पोटभर नाश्ता द्यायला पाहिजे होता. ही आमच्या बाजूने नियोजनात झालेली चूक आहे आणि त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मी सुरुवातीलाच मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण थोडासा बदल करून एकीकडे चर्चा आणि दुसरीकडे तुमचं पोट भरणं या गोष्टी थोड्या एका वेळेला करूयात. कार्यक्रमही मागे पुढे व्हायला नको आणि तुमच्या सगळ्यांच्या साठीची खाण्याची व्यवस्था आमची सगळी टीम करते आहे. पुन्हा एकदा आमच्या बाजूने झालेल्या निष्काळजीपणाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला आता आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार. हा, आता जे उभी आहेत म्हणजे महाराष्ट्र, भोसले नॉलेज सिटी, सावंतवाडी आणि जिल्हा निवडणूक कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा शिक्षक दिनाचा कार्यक्रम आपण करतो आहोत. आणि हा जो शिक्षक दिनाचा कार्यक्रम आहे, दरवर्षी सर्व कॉलेजेसमध्ये, सर्व शाळांमध्ये, सर्व विद्यापीठांमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरी करतो. शिक्षकांच्या बद्दल प्रेम व्यक्त करण्याचा, शिक्षकांनी मुलांच्या आयुष्यामध्ये जो काही बरा वाईट बदल घडवलेला आहे त्याची नोंद घेण्याचा असा हा दिवस आहे. आणि आज तुम्ही पाहिलं तर सोशल मीडियावर जे शिक्षक आहेत त्यातल्या अनेकांनी टीचर्स डेचं स्टेटस ठेवलेलं तुम्हाला दिसेल. त्यातल्या अनेक लोकांनी टीचर ह्या शब्दामधल्या प्रत्येक अक्षराचं काहीतरी पुढे स्पष्टीकरण देऊन वर्णन केलेलं तुम्हाला दिसेल. आता समोर विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर बसलेले आहेत आणि या मुलांशी शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपण लोकशाही या जीवन प्रणालीच्या संबंधामध्ये बोलणार आहोत. तुम्हाला असा प्रश्न पडू शकेल आणि तो प्रश्न पडणं अगदी स्वाभाविक आहे की शिक्षक दिनाला शिक्षकांच्या बद्दल बोलण्याच्या ऐवजी आपण लोकशाही सारख्या एखाद्या अधिक व्यापक पण थेट तुमच्या जगण्याशी संबंध आहे की नाही याच्याबद्दल आपल्याला स्पष्टता नाही अशा एका विषयावर आपण का बोलतो आहोत. तर सुरुवातीला मी आपल्याला सांगतो की लोकशाही हे फक्त एक राजकीय व्यवस्था नाही, ती जगण्याची पद्धत आहे. आणि ती जर जगण्याची पद्धत असेल तर ती तुमच्या कुटुंबात असली पाहिजे, तुमच्या शाळेत असली पाहिजे, तुम्ही जिथं काम करता तिथे असली पाहिजे. पण सर्वसाधारणपणे भारतीय समाजाची मानसिकता तुम्ही जर पाहिलीत तर आपल्याला इतरांनी लोकशाही पद्धतीने आपल्याशी वागावं असं वाटतं, पण आपलं इतरांशी असलेलं जे वागणं आहे ते लोकशाही पद्धतीचं आहे का याच्याबद्दल आपण नेहमीच विचार करतो असं नाही. इथं मुली खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला इथं पुढच्या रांगांमध्ये बसलेल्या दिसतात. तुम्ही जेव्हा तुमच्या घरी जात असाल, घरामध्ये तुमचा भाऊ आणि तुम्ही यांच्या करिअरच्या बद्दलची जेव्हा चर्चा होते तेव्हा तुम्हाला बरेचदा असं जाणवत असेल की मुलाचं करिअर एका वेगळ्या पद्धतीनं पाहिलं जातं, मुलीचं करिअर वेगळ्या पद्धतीनं पाहिलं जातं. साधारणपणे मुलीनं आर्ट्सला जावं आणि मुलानं इंजिनिअरिंग किंवा मेडिसिनला जावं, कारण मुलीच्या शिक्षणावर होणाऱ्या खर्चापेक्षा ते पैसे वाचवून उद्या तिच्या लग्नासाठी वापरता येतील अशा प्रकारचा एक सुज्ञ वाटला जाणारा विचार अनेक पालकांच्या मनामध्ये आहे असं तुम्हाला दिसेल. आपली घरं लोकशाहीवादी आहेत का? आपल्या शाळांमध्ये अजून छडी मारायचं संपलं आहे का? आणि आपले कॉलेज आणि विद्यापीठांमधले प्राध्यापक यांनी पाट्या टाकायचं बंद केलं आहे का? हे प्रश्न जोपर्यंत आपल्याला पडत नाहीत तोपर्यंत व्यापक समाजामध्ये सरकारच्या कार्यालयामध्ये तुम्ही पाठवलेल्या पत्राला का उत्तर मिळत नाही? माहितीचा अधिकार आणला तरी आपली यंत्रणा का हलत नाही? या प्रकारच्या प्रश्नांचा विचार आपल्या सगळ्यांच्या मनात येणार, या उत्तर आपल्या मनात येणार नाही. ही एक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो. आणि एक औपचारिकता जी सुरुवातीला आपल्याला सगळ्यांना पूर्ण करायची आहे ती पूर्ण करून मग आपण थेट चर्चेकडे वळणार आहोत. मी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकांत देशपांडे सरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर प्रकाश परब यांचा मानचिन्ह देऊन सत्कार करावा. डॉक्टर प्रकाश परब.
डॉक्टर प्रकाश परब हे भाषा विज्ञानाचे अभ्यासक आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या भाषा सल्लागार समितीचे गेली 10 वर्ष सदस्य आहेत. त्यानंतर संपदा जोगळेकर. संपदाला आपल्यापैकी अनेक जण अभिनेत्री म्हणून ओळखत असतील. ऑल द बेस्ट या नाटकातनं संपदाने तिचं करिअर सुरू केलं आणि मुंबई शहरासारख्या, ठाणे शहरासारख्या झगमगाटातनं बाहेर पडून संगमेश्वर जवळ तिने आणि तिचा नवरा राहुलने आनंदाचं शेत या नावाचं फार्म विकसित केलेलं आहे आणि कोकणातल्या मायग्रेशनला, स्थलांतराला छेद देणारं रिव्हर्स मायग्रेशन करणारी म्हणून संपदा आणि राहुल महत्वाचे आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी संपदाचा सत्कार करावा. यानंतर वंदनाताईंना मानचिन्ह द्यावं अशी मी सरांना विनंती करतो. वंदनाताई या स्टेट बँक ऑफ इंडियातनं निवृत्त झाल्या आणि निरामय विकास केंद्रासाठी त्या काम करतात. या भागातल्या वंचित विद्यार्थ्यांच्या साठीची कार्यशाळा घेणं, वेगवेगळे अभ्यासक्रम राबवणे, अशा प्रकारची कामं त्या अनेक वर्ष करतायत. यानंतर मी सरांना विनंती करतो त्यांनी शमशुद्दीन अत्तार सरांना मानचिन्ह द्यावं. शमशुद्दीन अत्तार सर हे सोपं गणित या नावाचं पोर्टल चालवतात आणि गणित लोकांना आवडावं यासाठी प्रयत्न करतात. सोपं गणित हा शब्दच अनेक लोकांना घाबरवणारा आहे, गणित हा शब्द. पण शमशुद्दीन अत्तार गेली 20 वर्ष गणित लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी काम करतायत. आणि इंद्रजित खांबे, तुमच्यापैकी जी मंडळी इन्स्टावर असतील त्यांनी इंद्रजित खांबेंचं अतिशय देखणं इन्स्टा पेज, इन्साइटफुल अशा प्रकारचं इन्स्टा पेज पाहिलं असेल. ऍपलचे ब्रँड अम्बॅसेडर असलेले आणि कोकणातल्या दशावतार आणि इतर कलांचं दस्तऐवजीकरण करणारे इंद्रजित खांबे. यानंतर मी या संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष अच्युत भोसले सावंत यांना मी विनंती करतो की त्यांनी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे सरांना मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. श्रीकांत देशपांडे सरांनी त्यांच्यासारखी ओळख मी तुम्हाला करून दिली नाही. याचं कारण हे जे काही तुमच्या समोर लोकशाही गप्पा 11 पर्यंतचं सत्र घडत आहे, सरकारच्या किंवा एक निवडणूक आयोगासारख्या चौकटीला बांधील असणाऱ्या एखाद्या यंत्रणेला एवढं लवचिक करून अशा प्रकारची यंत्रणा राबवणारे महाराष्ट्रामध्ये जे दुर्मिळ सनदी अधिकारी आहेत त्यांच्यात श्रीकांत देशपांडे यांचा समावेश आहे. यानंतर मी सहमुख्य निवडणूक अधिकारी पारकर सरांना विनंती करतो की त्यांनी पंकज दळवी यांना मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. पंकज हा MS स्वामीनाथन फेलोशिप मिळालेला अभ्यासक आहे. गुहागरला राहून शेतीमधले प्रयोग करणारा आणि कोकणातलं जिकिरीचं वाटणारं जिल्हा बँकेपासून जिल्हा परिषदेपर्यंतचं राजकारण करणारा, समाजकारण करणारा अशा प्रकारचा तरुण कार्यकर्ता आहे. त्यानंतर तुमच्यापैकी अनेकांनी ज्यांना पाहिलंय ते प्रसाद गावडे यांचं स्वागत करण्याची विनंती मी मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र श्रीकांत देशपांडे सरांना करतो. तुमच्यापैकी अनेक मंडळींनी प्रसाद गावडे जे काही काम करतात या भागामध्ये आणि त्यांच्या पोर्टलवरनं, त्यांच्या YouTube चॅनलवरनं ते लोकांच्या पर्यंत जे काही पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत, कम्युनिटी लिव्हिंग अँड फार्मिंग ही सगळी कामं पाहिलेली आहेत. पेशाने इंजिनियर असलेले तळ कोकणातल्या पारंपरिक जीवनाबद्दल बोलणारे प्रसाद गावडे.
त्यानंतर जुईली पांगम ही कोकण साद लाईव्हची रिपोर्टर असणारी, बारीकशी दिसणारी पण अगदी नेमके प्रश्न विचारून समोरच्या माणसाला अस्वस्थ करू शकणारी अशी ही मुलगी आज व्यासपीठावर आहे. मी कार्यकारी अध्यक्ष श्रीयुत यशवंतराव भोसले शिक्षण संस्था यांना विनंती करतो की त्यांनी जुईलीच्या कामाची दखल घेत तिचं स्वागत करावं. हसन खान हे स्यमंतक या समूहाकडनं आज आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तुम्हाला फ्लेक्सवर ज्या मोहम्मद शेख हे जीवन शाळेचे समन्वयक त्यांचं फोटो दिसतो आहे. त्यांचे हे हसन हे सहकारी आहेत आणि शाळेच्या बाहेर जाऊन जगण्याचा अनुभव घेऊन शिक्षणात अशा प्रकारची भूमिका मांडणाऱ्यांपैकी ते आहेत. मी विनंती करतो जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग किशोर तावडे साहेबांना की त्यांनी हसन खान यांचं मानचिन्ह देऊन स्वागत करावं. आणि ज्या भोसले नॉलेज सिटीमध्ये आता आपण आहोत, मुंबईतल्या माणसांना बीकेसी म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स एवढंच माहिती आहे, पण आम्हाला इथे आल्यानंतर बीकेसी म्हणजे भोसले नॉलेज सिटी हे आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवलं. मी श्रीकांत देशपांडे सरांना विनंती करतो की त्यांनी अच्युत सामंत सरांचा मानचिन्ह देऊन सन्मान करावा. नमस्कार. हा जो कार्यक्रम आहे लोकशाही गप्पा, साधारणपणे मी मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी जिल्हाधिकारी किशोर तावडे साहेबांना मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. इतक्या जणांच्या मानचिन्हांचा मी उल्लेख केला आहे की त्याच्यामुळे सर तुम्ही इथले भूमिपुत्र असल्यामुळे, जिल्ह्याचे प्रथम नागरिक असल्यामुळे तुमचं नाव राहील, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. नमस्कार. हा जो कार्यक्रम आहे लोकशाही गप्पा, जो गेली 2 वर्ष आम्ही घेतो आहोत, साधारणपणे अशा प्रकारचा कार्यक्रम आमच्या यंत्रणेला किंवा निवडणूक अधिकारी कार्यालयाला का घ्यावासा वाटावा, तर आमचं जे फेसबुक पेज आहे, आमचं जे ट्विटर हँडल आहे, त्याच्यावरही लोक आम्हाला हा प्रश्न विचारतात की हे तुमचं काम आहे का. तर त्याचं उत्तर आम्ही वेळोवेळी दिलेलं आहे, पण दरवेळेला नव्याने ठासून सांगणं काही वेळेला गरजेचं राहतं की आमचं मुख्य काम जरी निवडणूक तरी निवडणुका काही निर्वात पोकळीमध्ये घेता येत नाहीत. जेव्हा लोकशाही व्यवस्था तुमच्याकडे सक्षम असते, जेव्हा लोकशाही ही केवळ त्या स्केलेटनच्या पलीकडे, त्या ढाच्याच्या पलीकडे जाऊन लोकांच्या जगण्याचा भाग होते, त्यावेळेला लोकशाही मूल्य रुजण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि म्हणून आम्ही सातत्यानं महाविद्यालयांचे विद्यार्थी, कॉलेजेसचे विद्यार्थी, विद्यापीठांचे विद्यार्थी, शाळांचे विद्यार्थी, अशा अनेक लोकांच्या पर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. हे 11वं सत्र आहे लोकशाही गप्पांचं. आणि हा लोकशाही गप्पांचा जो कार्यक्रम आहे, हा आधीच्या 10 सत्रांपेक्षा वेगळा असा आहे
की या सत्रामध्ये व्यासपीठावर नेहमी असतात त्याच्या साधारणपणे दुप्पट लोक आहेत. आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये साधारणपणे 5 वक्ते आम्ही आमंत्रित करतो आणि कार्यक्रमाचं स्वरूप साधारणपणे असं असतं की पहिली 5 ते 6 मिनिटं प्रत्येक वक्ता त्याचं प्रारंभिक निवेदन त्यांच्या त्यांच्या अभ्यास क्षेत्रावरचं करतो. आणि आता जी मुलं इथे तुमच्याकडे उभी आहेत त्या मुलांच्या मार्फत बसलेल्या सगळ्यांकडे आम्ही चिठ्ठ्या देतो आहोत आणि तुमच्या मनामध्ये लोकशाही बद्दलच्या ज्या काही शंका असतील, जे काही प्रश्न असतील, ते काही प्रश्न तुम्ही चिठ्ठ्यांवरनं जेव्हा आमच्याकडे द्याल तेव्हा माझी सहकारी ते प्रश्न फिल्टर करून त्यातले कोणते प्रश्न या कार्यक्रमामध्ये घेता येतील ते आम्ही पाहणार आहोत. आणि दुसरा त्या कार्यक्रमाचा भाग म्हणजे आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून काही युवा प्रतिनिधी, आणि आता मगाशी मी पाहत होतो जेव्हा हा कार्यक्रम आधीचे व्हिडिओ आम्ही दाखवत होतो त्यावेळेला सोशल इन्फ्लुएन्सर्स आणि मीम बनवणारे लोक यांच्याबद्दल तरुण मुलांमध्ये कमालीची उत्सुकता आहे. तर या मुलांमधली ही उत्सुकता थोडीशी केंद्रस्थानी ठेवून तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ते युवा प्रतिनिधींच्या मार्फत या सगळ्या वक्त्यांना विचारण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि त्यामुळे दुसऱ्या राऊंडला तुमचे प्रश्न असतील, यांचे प्रश्न असतील, असा साधारणपणे इंटरॅक्टिव्ह असा कार्यक्रम व्हावा. म्हणजे लोकशाहीचं जे मूल तत्व आहे ते संवादाचं आहे, ते एकतर्फी बोलण्याचं किंवा मोनोलॉगचं किंवा स्वगताचं नाहीये. गेल्या काही वर्षांमध्ये त्याला स्वगताचं रूप आलेलं असलं तरी सुद्धा लोकशाही ही मुळात संवादाची यंत्रणा आहे. लोकशाही ही मुळात संवादाची पद्धत आहे आणि म्हणून या सगळ्या मंडळींशी बोलण्याचा आपण प्रयत्न करतो. मी सुरुवात करणार आहे शमशुद्दीन अत्तार सरांशी. ते शाळेमध्ये शिक्षक आहेत आणि शाळेमधल्या मुलांच्या बद्दल काल आम्ही जेव्हा इन्फॉर्मली बोलत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांच्या शाळेमध्ये त्यांनी वेगवेगळ्या पदांसाठी निवडणुका घेतल्या कारण शासनानं तसं सुचवलं होतं. तेव्हा त्यांच्या शाळेमधल्या एका मुलाने क्रीडा मंत्री झाल्यानंतर मी काय करणार आहे याचं एक पोस्टर तयार करून ते व्हॉट्सअपवर शेअर केलं. त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलं की मी सर्व मुलांना एक खेळण्याचं किट विनामूल्य देणार आहे किंवा मी मुलांसाठी अमुक अमुक सोयी करणार आहे. आणि त्याच्या त्या पोस्टरवर वर त्याचा फोटो आणि खाली त्याचे शुभेच्छुक आणि हितचिंतक अशा शाळेतल्या मुलांचा फोटो, म्हणजे त्या मुलाचं नाव अमुक अमुक आणि त्याचं मित्रमंडळ. म्हणजे मुलं बाहेर जे घडताना पाहतायत गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, त्यांच्या टीव्हीच्या स्क्रीनवर, ते सगळं मुलांच्या जगण्यामध्ये येत आहे. शमशुद्दीन अत्तार सरांना मला विचारायचं आहे की शाळेमधली जी मुलं आहेत त्या मुलांच्या मध्ये अशा पद्धतीनं लोकशाही जीवन प्रणाली आणता येणं शक्य आहे का? आणि ते शक्य असलंच पाहिजे कारण शाळा आणि कॉलेज यांच्या मार्फतच ही सगळी मूल्य रुजवणं शक्य आहे. तर हा प्रयोग तुम्ही कसा केलात आणि इतरांना कसा करता येईल याबद्दल तुम्ही सांगितलं तर बरं होईल. सर्वांना नमस्कार. आम्ही 20 मार्काच्या नागरिक शास्त्रात अभ्यास अडकवलाय. लोकांनी लोकांसाठी चालवलेली लोकांचं राज्य म्हणजे लोकशाही, आणि ते पाठ झालेलं होतं कारण त्या पाठांतरामुळे आम्हाला नागरिकशास्त्राच्या पेपरमध्ये 1 मार्क व्याख्या लिहिली म्हणून मिळत होता. आपण शाळांमधनं विद्यार्थी तयार न करता परीक्षार्थी तयार करत गेलो आणि त्यामुळेच लोकशाही ज्या लहान वयात विद्यार्थ्याला कळली पाहिजे ती कळायला थोडा वेळ लागायला लागला. विद्यार्थ्यातला आणि शिक्षकातला संवाद संपायला लागला. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय आणि ह्या मोबाईलमुळे जग एका क्लिकवर, एका हातात आपल्या जग आलेलं आहे. तरी पण आपण एका डायनिंग टेबलवर बसून एक भाऊ अमेरिकेतल्या मित्राशी बोलतोय, दुसरा भाऊ एका दिल्लीतल्या मित्राशी बोलतोय, मात्र समोरासमोर बोलणं आपलं कमी झालं. जसं कुटुंबातलं बोलणं कमी झालं तसंच शाळेतलं, शिक्षकातलं आणि विद्यार्थ्याचं बोलणं कमी झालं. शिक्षक हा पाठ्यक्रम संपवणे आणि शिकवणे आणि ते शिकवलेलं परीक्षेला येणार या अँगलनं शिकवणं आणि याच्यात काही मूल्य विद्यार्थ्याच्या मनात पोचवायला शिक्षक कमी पडायला लागला. म्हणून हेतू पुरस्कर विद्यार्थ्याला पण मत
त्याचंही मत, म्हणजे लोकशाहीचा मूलभूत हक्क आहे की प्रत्येकाच्या मताला किंमत आहे, प्रत्येकाच्या मताला महत्व आहे. आणि यासाठी आम्ही काही उपक्रम हेतू पुरस्कार सुरू केले. आणि त्यातला एक महत्वाचा पुरस्कार म्हणजे शिकवणं ही एकमार्गी प्रोसेस नाहीये, ती दोन्ही मार्गाने झाली पाहिजे. विद्यार्थी आणि शिक्षक एकाच दिशेला आहेत, त्यात काही वेळेला शिक्षकाच्या पुढेही विद्यार्थी असतो. अशा वेळेला त्या विद्यार्थ्याने मांडलेलं मत हे शिक्षकाने ऍक्सेप्ट केलं पाहिजे, ते भलं चुकीचं असावं. जेव्हा विद्यार्थ्याने मांडलेली मतं आम्ही स्वीकारायला लागलो, त्याला विद्यार्थ्याला एक कॉन्फिडन्स आला की मी मांडतो त्याची कुठेतरी दखल घेतली जाते, आणि इथे खरी लोकशाहीची रुजवण होते. बऱ्याच शाळात किंवा तुमच्याही कॉलेजमध्ये विद्यार्थी मित्र असं होत असेल की एखादं सहल काढायची असेल तर ते प्रशासन घोषित करतं की इथे इथे सहल जाणार आहे, आणि त्या सहलीसाठी कोण कोण येणं इच्छुक आहेत त्यांनी त्यात भाग घ्यावा. मात्र इथे हे सहलीचं ठिकाण पण लादलं जातं. हे न लादता जर विद्यार्थ्यांनाच ग्रुप डिस्कशन करायला दिलं, विद्यार्थ्यांनाच सहलीची ठिकाणं निवडायला सांगितली, आणि त्या विद्यार्थ्यांच्या चर्चे अंती आलेलं कुठलं तरी एक ठिकाण ठरवलं आणि तिथे जर सहल नेली तर त्या सहलीत आणि जास्त मजा आहे. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील की मी गणिताचा शिक्षक आहे, मी एखादी सिद्धता शिकवतोय, आणि ती सिद्धता शिकवताना मी शिकवलेली सिद्धता विद्यार्थ्यापर्यंत पोचली की नाही हे मूल्यमापन करत असताना विद्यार्थ्याने कुठलंही मत मांडू, ते भलं चुकीचं असो, त्याला जे कळलंय त्याच्या आकलनात ज्या गोष्टी आल्या त्या आकलनातल्या गोष्टी जेव्हा मी स्वीकारायला लागेन तेव्हा विद्यार्थी हा त्या लोकशाही प्रणालीत कुठेतरी समाविष्ट होईल, त्या प्रवाहात येईल. आणि ह्याच गोष्टी आम्ही करत राहिलो. लहान वयातच विद्यार्थ्याशी एक ग्रुप लिडरशिप आली पाहिजे. सरांनी सांगितलं तसं आम्ही इलेक्शन्स घेतो, आणि निवडणूक आयोग ज्या पद्धतीने घेतं, म्हणजे निवडणूक अर्ज भरणे, त्याने स्क्रुटिनी होणे, त्यांना चिन्ह वाटप करणे, त्यांना प्रचाराला मुदत देणे, ह्या सगळ्या प्रोसेस करतो. त्यावेळेला आम्हाला असंही लक्षात आलं की विद्यार्थ्यावर बाकीच्या बाहेरच्या समाजाचा पण प्रभाव मोठ्या प्रमाणात पडतो. आणि त्या प्रभावातनं विद्यार्थ्यांनी केलेली बॅनर्स बघितले आम्ही, आणि मग आमच्या लक्षात यायला लागलं की विद्यार्थ्याला ह्या लोकशाही याच्या मनात जागरूक करत असताना आपल्याला हेतू पुरस्कार काही गोष्टी त्याच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत की कुठल्या चांगल्या आहेत आणि कुठल्या वाईट आहेत. आणि ह्याच आम्ही वेगवेगळ्या उपक्रमातून राबवतोय. विद्यार्थ्यामध्ये लोकशाही रुजण्यासाठी पहिली गोष्ट झाली पाहिजे की जातीभेद आणि अर्थशास्त्राचे आधार म्हणजे श्रीमंत गरीब हे जे भेदभाव आहेत हे जर शाळा लेवलला कमी झाले, विद्यार्थी एका पातळीवर येऊन जर शिकायला लागले, त्यांच्यातलं असणारं ग्रुपिझम कमी झालं, असे समूह तयार होतात, हे कमी झालं तर लोकशाही चांगल्या पद्धतीने सदृढ होईल आणि आपला देश नक्की भविष्यात पुढे जाईल. असे उपक्रम मी करतोय आणि त्याला यश पण येताना दिसतंय. धन्यवाद. डॉक्टर प्रकाश परब यांनी दीर्घकाळ मुंबईतल्या केळकर महाविद्यालयामध्ये मराठीचं अध्यापन केलेलं आहे, आणि ते महाराष्ट्रातल्या अतिशय ताकदीच्या भाषा विज्ञानाच्या अभ्यासकांपैकी आहेत. त्यामुळे भाषेचं लोकशाही मूल्य रुजवण्यामध्ये काय योगदान आहे याच्याबद्दलची त्यांची काही एक भूमिका आहे. तुमच्यापैकी अनेक मुलं आता इन्स्टावर असतील, तुमची काही पेजेस असली तर ती तुमच्या घरच्यांना माहिती असतील, काही तुमची प्रायव्हेट अकाउंट्स असतील जी फक्त तुमच्या मित्रमैत्रिणींना माहिती असतील, आणि घरच्या मंडळींनी ती अजिबात पाहू नयेत असा तुमचा प्रयत्न असेल, आणि पाहत असतील कुणी तर तुम्ही त्यांना सहज ब्लॉक करत असाल. आता जी माझ्या वयाची माणसं आहेत ती फेसबुकवर आहेत, जी राजकीय दृष्ट्या जास्त जागृत आहेत ती ट्विटरवर आहेत, स्वतःचे लोकांचे ब्लॉग्स आहेत, लोकांच्या वेबसाईट्स आहेत. आता ही जी समाज माध्यमं गेल्या काही वर्षांमध्ये विकसित झाली आहेत त्याच्यामध्ये एक तुम्हाला भाग असा दिसतो की तुम्ही कुठली पोस्ट टाकली समाज माध्यमावर की तुम्हाला ट्रोल करणाऱ्या लोकांची एक फौजच्या फौज निर्माण झालेली दिसते. सर्व राजकीय पक्षांनी अशा प्रकारची माणसं हायर केलेली तुम्हाला दिसतात. आणि यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे की ट्रोल करणारा आणि ट्रोल होणारा एकमेकांना साधारणपणे ओळखत असतात असं अजिबात नाहीये. ही बिनचेहऱ्याची माणसं आहेत. आणि आता तर बॉट आल्यानंतर, चॅट जीपीटी आल्यानंतर, AI आल्यानंतर विरोध करणाऱ्या माणसांनी माणूस असण्याची पण गरज राहिलेली नाहीये. हे सगळं मशीनच्या मार्फतही होण्याची शक्यता आहे.
तर या परिस्थितीमध्ये आता लोकांच्या मनामध्ये, तरुण मुलांच्या मनामध्ये म्हणजे जी सहजासहजी अलोकशाही भाषा वापरण्याकडे लोकांचा कल वाढतोय, याबद्दल सर तुमचं निरीक्षण आणि काय करता येईल हे तुम्ही सांगितलं तर बरं होईल. नमस्कार. सरांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने बोलण्यापूर्वी मी एक 2 मिनिटं फक्त इथे जे वेगवेगळ्या महाविद्यालयांतून विद्यार्थी आलेले आहेत आणि भोसले नॉलेज सिटीचे देखील काही मोठ्या संख्येने विद्यार्थी आहेत. आपल्याकडे स्मार्टफोन आल्यानंतर 2 समाज निर्माण झाले, एक प्रत्यक्षातला समाज आणि दुसरा डिजिटल समाज, हा आभासी समाज. तुम्हाला चॉईस असता तर तुमच्यापैकी अनेक जण आजच्या कार्यक्रमाला आलेही नसते. पण या अनुषंगाने मी तुम्हाला एक सांगतो की मी 30 वर्ष महाविद्यालयामध्ये शिकवलेलं आहे आणि माझ्या निवृत्त होण्याच्या काही काळ सोशल मीडिया प्रचारामध्ये आला आणि त्यामुळे माझ्या आयुष्याच्या करिअरचा जो मधला काळ आहे त्याच्यामध्ये सोशल मीडिया नव्हते आणि कॉम्प्युटर देखील नव्हते. पण मी तुम्हाला एक सांगतो की अशा प्रकारच्या कार्यक्रमांच्या संदर्भामध्ये तुम्ही रिसेप्टिव्ह यासाठी राहा की असाच एखादा कार्यक्रम, असंच एखादं पुस्तक, तुम्हाला भेटलेली अशीच एखादी व्यक्ती, असाच एखादा विचार तुमचं आयुष्य बदलू शकतं. आणि असं अनेक आयुष्य बदललेली माणसं आहेत. त्यामुळे असे कार्यक्रम जरी तुम्हाला चॉईस मिळाल्यानंतर तुम्हाला टाळावेसे वाटले तरी देखील तुमच्या पुढच्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये अशा प्रकारच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला जर एखादा नवीन विचार मिळाला तर तो तुमचं आयुष्य बदलू शकतं असं मला वाटते. आणि आज सरांनी आता सांगितलं की भाषेचा रोल काय आहे. खरं म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचा याच्याशी संबंध काय लोकशाहीशी. मतदार जागृती, निवडणूक प्रक्रिया याच्याविषयीचे कार्यक्रम, प्रबोधन हे आयोग आणि कार्यालय करतच असतं. पण लोकशाही ही इतकी व्यापक कल्पना आहे की ती घरामध्ये देखील असली पाहिजे आणि घरातून बाहेर पडल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये देखील असली पाहिजे. आणि लोकशाहीचं महत्व भाषेच्या पूर्वी आणि भाषेच्या संदर्भात देखील मी तुम्हाला अशा एका ग्रंथाचं नाव सुचवेन की तुम्ही तुमच्यापैकी किती लोकांनी वाचलंय मला माहित नाही, की महात्मा गांधींनी त्यांच्या समग्र विचाराचं सार असलेलं एक बीजग्रंथ लिहिलेला आहे आणि त्याचं नाव हिंद स्वराज. हा ग्रंथ तुम्ही वाचा आणि मग भाषा आणि लोकशाही, लोकशाही आणि आपलं समाज जीवन, ग्रामजीवन, आपली कर्तव्य, आपलं हक्क यांची माहिती तुम्हाला मिळेल. मी आता भाषेकडे येतो की समाज माध्यमांमध्ये मी भाषेचा अभ्यासक असल्यामुळे आणि मी भाषा सल्लागार समिती आणि शासन व्यवहार कोश आणि त्याच्या संदर्भातलं एक मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आम्ही एक 4-2 शहाणे लोक एका ठिकाणी बैठक घेतो आणि मराठीमध्ये इंग्रजीना पर्यायी शब्द शोधतो आणि मग तुम्हाला ते शासन व्यवहार कोश किंवा वेगवेगळे पदनाम कोश किंवा वेगवेगळ्या विषयांचे कोश, परिभाषा कोश येतात आणि समाजामध्ये त्याच्यावर प्रचंड टीका होते. तर मधल्या काळामध्ये ही सगळी भाषा सोपी करण्याच्या संदर्भामध्ये शासनाकडून आम्हाला अशा सूचना आल्या की लोकांच्या अनेक तक्रारी आहेत, तुम्ही जे काही शब्द निर्माण करता तर त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग नाही आणि लोक आपापल्या पद्धतीने सोशल मीडियावर इतके चांगले चांगले शब्द वापरतात तर ते तुम्ही तुमच्या परिभाषा कोशांमध्ये का आणत नाही. त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की लोकसहभाग हा लोकशाहीचा आत्मा आहे आणि समाजामध्ये जे वेगवेगळे लोक समाज माध्यमावरून वेगवेगळ्या समाज माध्यमाच्या वेगवेगळ्या प्रकारांवर लिहित असतात, बोलत असतात, त्याच्यामधला जो कंटेंट आहे आणि त्याची जी भाषा आहे ती भाषा आम्ही आमच्या परिभाषा कोशांमध्ये आणली पाहिजे. आता विचार राहिला की समाज माध्यमांवर मी कालच चर्चा करत असताना मी एक वाक्य बोललो की पूर्वी आपण असं म्हणायचं की भाषेचे अभ्यासक नेहमी बोलल्या जाणाऱ्या भाषेचा अभ्यास करतात, लिहिण्या जाणाऱ्या भाषेचा अभ्यास करत नव्हते, कारण भाषेचं अस्तित्वच मुळात बोलण्यामध्ये आहे. पण गेल्या 10-15 वर्षामध्ये लेखन व्यवहार कमालीचा वाढलेला आहे. पूर्वी उचलली जीभ लावली टाळ्याला असं म्हणायचं की आता उचललं बोट लावलं टच स्क्रीनला. पूर्वी शिकलेले लोक देखील फार लिहायचे नाही, म्हणजे कार्यालयीन कामकाज सोडलं तर पत्र लिहिणं, चिठ्ठी लिहिणे किंवा वाण्याच्या सामानाची यादी करणे याच्या पलीकडे लेखन हा प्रकारच नव्हता. आणि त्यामुळे व्याकरणाचं काय होईल, शुद्ध लेखनाचं काय होईल. आता मी ज्यावेळी व्याकरणाचा अभ्यासक म्हणून सोशल मीडियावर वेगळ्या पोस्ट तपासतो की तर मला विचार, एका बाजूने आम्ही स्वागतशील असतो कारण भाषा लोकांमधून येते. व्याकरणकार भाषा निर्माण करत नाहीत, भाषा वैज्ञानिक निर्माण करत नाहीत. व्याकरण, भाषा विज्ञानाची पुस्तकं ही भाषेचे आरसे आहेत. त्यामुळे लोक जसे लिहितात त्याचा कंटेंट आम्ही तपासतो
आणि आता गेल्या काही दिवसामध्ये आम्ही भाषा विज्ञानामध्ये सोशल लिंग्विस्टिक्समध्ये टॅबू वर्ड अशी एक संकल्पना असते की जी बोलण्यामध्ये आपण क्वचित वापरतो की असे शब्द आपण वापरू नये कारण ते शिष्ट संमत नाही. पण मी आता वेगवेगळ्या पोस्टमधून असं माझं निरीक्षण आहे की टॅबू वर्डचा सर्रासपणे, कारण हे जे ट्रोलिंग होतं की नाही मोठ्या प्रमाणामध्ये, की सर्वसामान्यपणे अशिष्ट आणि ग्राम्य शिवराळ असे शब्द इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये येतं. त्यावेळी मला असा विचार पडतो की इथे लोकशाहीचा संबंध आहे, टॉलरन्सचा संबंध आहे, सहिष्णुतेचा संबंध आहे. आपल्याला न पटणारं मत एखाद्याने समाज माध्यमावर व्यक्त केलं की त्याला अत्यंत हिंसक पद्धतीने लिंग्विस्टिक व्हायोलन्स, प्रत्यक्षातला व्हायोलन्स परवडला, रक्तपात होतो, पण भाषेतून इतका हिंसाचार घडतो. लिंग्विस्टिक व्हायलन्स ही कल्पना आहेच आणि लिंग्विस्टिक व्हायलन्स ही कल्पना इतकी व्यापक आहे, तुम्ही शब्दांची मोडतोड करता, व्याकरणाची मोडतोड करता आणि भाषेमध्ये आलेल्या शिष्टाचारांची देखील मोडतोड करता की याच्यावर नियंत्रण कसं ठरवायचं. आणि त्यामुळे हे जे तरुण विद्यार्थी आहेत की तुम्ही जो कंटेंट टाकता की नाही वेगवेगळ्या सोशल मीडियावर, त्या कंटेंटमध्ये किती लोकशाही मूल्य आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, सहिष्णुता. त्यामुळे तुम्ही त्याला कुठल्याही गोष्टीला प्रतिसाद देत असताना तुम्ही विचारपूर्वक, म्हणजे बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोलावं असं विनोबा म्हणायचंय. तसं लिहिण्यापूर्वी तुम्ही आपण जे लिहितो आहोत त्या लिहिण्याचे काय परिणाम होऊ शकतील सोशल मीडियावर आणि नंतर बाहेर पडणाऱ्या समाजावर, याचा विचार करून यायला पाहिजे. आणि शेवटचं मी तुम्हाला सांगतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे गेम चेंजर आहे. येत्या 5-10 वर्षांमध्ये, मी भाषेच्या चळवळीतला एक कार्यकर्ता आहे म्हणून मला नेहमी चिंता वाटायची. आणि युनेस्कोने असं सांगितलं की आता जगातल्या बहुतेक भाषा मरणार आहेत आणि 20 भाषा फक्त टिकतील या शतकाच्या अखेरीला. गेम चेंजर का म्हणतोय की आता रिअल टाइम मध्ये ट्रान्सलेशन काही वर्षांनी तुमच्या भाषेचा डिजिटल डेटा ज्या प्रमाणामध्ये निर्माण होईल त्या प्रमाणामध्ये रिअल टाइम मध्ये तुमच्या भाषेमध्ये हे भाषांतर तुम्हाला मिळू शकतं आणि तुम्हाला तुमच्या भाषा सोडण्याची अजिबात आवश्यकता नाहीये किंवा त्या भाषेबद्दल न्यूनगंड बाळगण्याची गरज नाहीये. तुम्ही मराठीमध्ये, म्हणजे असं म्हणतात की आयडियाज रूल द वर्ल्ड, पूर्वी काय इंग्लिश रूल द वर्ल्ड, आता इंग्रजीची मक्तेदारी ही काही वर्षांनी इतकी कमी होत जाईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या कोणत्याही भाषेमध्ये सर्वोत्कृष्ट व्यक्त होऊ शकता, त्या भाषेचा तुम्ही वापर करा. आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाची भाषा ही इतकी महत्वाची आहे आणि पुढच्या काळामध्ये आपापल्या भाषेला महत्व येईल. तुम्ही विचारांना महत्व द्या, नवकल्पनांना महत्व द्या, भाषा कोणतीही असेल चालेल आणि त्या भाषेतून सर्व तुमचे विचार ही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाण्याची व्यवस्था आर्टिफिशियल इंटेलिजन्सने काही वर्षामध्ये होईल. धन्यवाद. सर्व जे व्हॉलेंटियर्स आहेत, स्वयंसेवक आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी मुलांना प्रश्नांच्यासाठी कागद द्यावेत. आणि इथे मी पाहतो काही रांगांमध्ये की प्रश्न विचारण्यासाठी दिलेल्या कागदांचा उपयोग आमच्या काही विद्यार्थिनी मैत्रिणी वारा घेण्यासाठी करतायत. तर तो वारा घेण्यासाठी न करता प्रश्न लिहिण्यासाठी त्या कागदांचा वापर करा. बाहेर पाऊस पडतो आहे, त्यामुळे थोड्याच वेळात वातावरण अधिक बरं होईल आणि आपण सगळ्यांनी एकत्रित घाम गाळल्याशिवाय लोकशाही विकसित होणार नाही. त्यामुळे कूलरची संख्या आम्ही हेतुतः कमी ठेवलेली आहे की त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आपल्याला काही प्रमाणात घाम गाळता येईल. सगळ्या मुलांचे प्रश्न पल्लवी आणि इतरांच्या मार्फत व्यासपीठावर द्यावेत अशी मी विनंती करतो. यानंतर वंदनाताईंना आपण आमंत्रित करणार आहोत. वंदनाताई निरामय विकास केंद्राच्या मार्फत आरोग्य, शिक्षण या प्रश्नांच्यासाठी काम करतात आणि महत्वाची गोष्ट त्या ज्या करतात त्या म्हणजे 10वी-12वीच्या मुलांच्यासाठी एक महिनाभराचं निवासी स्वरूपाचं शिबिर मुलांचं घेणं, ज्यातनं लोकांच्या पर्यंत लोकशाही मूल्य जातील, लोकांमध्ये एका अर्थाने एकत्र येणं होईल आणि लोकांच्या मनातल्या इतर सगळ्या भिंती मोडून पडतील. हा जो प्रयोग वंदनाताई करतायत त्या प्रयोगाचं एकूण या प्रदेशाच्या लोकशाहीकरणाशी असलेलं जे नातं आहे ते त्यांनी आम्हाला उलगडून सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार. निरामय विकास केंद्र सुरू होण्यात सुद्धा मोठ्या लोकशाहीचा वाटा आहे. कारण आमच्या ज्या अध्यक्ष होत्या डॉक्टर शालिनी सबनीस, त्या 60 साली MBBS झाल्या आणि पुढे लगेच त्यांनी MD पण झाल्या आणि त्या वरळीला राहत होत्या, पण त्यांचं मूळ गाव कोलगाव आणि
त्या घरातली पहिली मुलगी डॉक्टर झाली 1960 साली, हे त्या घरातल्या लोकशाहीचं मोठं चिन्ह आहे असं मला वाटतं. आणि त्यानंतर त्यांच्या घरातली पुढची सगळी भावंड शिकली आणि वडिलांची इच्छा होती की तिने गावासाठी काहीतरी करावं. म्हणून जवळजवळ 2000 मध्ये म्हणजे 60 मध्ये त्या झाल्या MBBS. 40 वर्षानंतर का निरामय विकास केंद्राची कल्पना सुरू झाली, चर्चा सुरू झाली, आमच्या भेटीगाठी सुरू झाल्या आणि 2005 मध्ये ती संस्था रजिस्टर झाली. मी स्वतः पण खूप चांगल्या खुल्या लोकशाहीवाल्या घरातून मोठी झाले, त्यामुळे मलाही 25 वर्षानंतर नोकरी सोडताना घरात काही फार कुठे विरोध सासरी माहेरी कुठेही आला नाही. तुला तुझ्या मनासारखं काम करायचंय तर तू सोडू शकतेस असा विचार घेऊन दोन्हीही लोकशाही कुटुंबातल्या महिला मिळून ह्या संस्थेचा जन्म झालेला आहे. आणि पुढे आम्हाला 8 लोक इथे आमच्या कमिटीमध्ये आहेत. या सगळ्यांनी मिळून आम्ही हे काम सुरू केलं. ते करताना सतत ग्रामीण भागातल्या मुलींचा विचार मनामध्ये होता, जो सुरुवातीलाच पवार सरांनी सांगितलं. तोच आमचा महत्वाचा मुद्दा होता की जेव्हा मुलगा आणि मुलगी एका वेळी शिक्षणाच्या टप्प्यावर असते तेव्हा घरातले पालक निश्चितच मुलीच्या लग्नासाठी गुंतवणूक करणं किंवा मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवणं हा विचार करून मुलाच्या शिक्षणासाठी बँकेचं कर्ज काढायची त्यांची तयारी असते. म्हणजे मला अशा मुली भेटलेल्या आहेत की त्यांचे पालक म्हणाले, मॅडम ही माझी मुलगी हुशार आहे पण माझ्याकडे 1 रुपया पण मुलीच्या शिक्षणासाठी नाहीये. अशा वेळी मी या संस्थेच्या बळावर पाठीवर सांगू शकले त्यांना की मी एकूण एक पैसे खर्च करते पण मुलगी शिकल्याशिवाय लग्न होणार नाही, एवढा शब्द तुम्ही मला द्या. आणि तसं नंतर पालकांनी स्वीकारलं आणि मला सांगायला आनंद वाटतो की सगळ्याच्या सगळ्या मुली आणि 7 मुलं अशी एकूण 103 मुलं आमच्या या वर्गातनं बाहेर पडली. ही सगळी मुलं शेतकरी आणि शेतमजूर कुटुंबातली आणि अत्यंत ग्रामीण भागातली आणि त्यातली जवळजवळ 60-70% मुली ह्या त्यांच्या कुटुंबातल्या पहिल्या ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट मुली होत्या आणि आहेत. तर या प्रकारे आम्हाला जे लोकशाही कुटुंबात असावी, जीवन प्रणाली लोकशाहीची कुटुंबात असावी हे जे वाटतं हे आमच्या दोन्ही घरातून तर झालंच, पण मला असं वाटतं या पुढच्या 100-125 मुलींच्या घरी पण हे पोचलं, मुलांच्या घरी, की आम्ही त्याची जबाबदारी घेतली, आर्थिक जबाबदारी उचलली म्हणून या मुली शिकू शकल्या. आम्ही म्हणजे फक्त निरामय असं मला म्हणायचं नाहीये, सोसायटी म्हणून आम्ही जबाबदारी घेतली, समाज म्हणून आम्ही जबाबदारी घेतली. आम्ही नसतो तर दुसरंही कोणी भेटू शकलं असतं निश्चितच, पण या सगळ्यांच्या भविष्याला निरामयमुळे एक आकार येऊ शकला. आणि हे सगळं आणि त्या वर्गामध्ये सुद्धा आमचं खूप लोकशाही पद्धतीचंच वातावरण होतं. निवड करताना काहीही क्रायटेरिया नव्हते. ज्या आमच्या अटी होत्या वर्गाच्या की 30 दिवसांचं शिबिर, 30 दिवसात एकदाही घरी जाता येणार नाही, मोबाईलच्या काळात तुम्हाला मोबाईल 1 तासाच्या पेक्षा जास्त वापरता येणार नाही, ह्या अटी ज्यांना मान्य होत्या, ज्यांना आणि त्यांच्या पालकांना, त्या सगळ्या मुलींना आम्ही ऍडमिशन दिली. आणि यातून एक खूप समाजाचा एक महत्वाचा थर म्हणजे आमच्या एका निरोप समारंभाला एक बाई आल्या होत्या. त्या असं म्हणाल्या की मॅडम तुम्ही, तेव्हा आमच्या 50च मुली झाल्या होत्या, 4थ्या का 5व्या वर्षीचा आमचा निरोप समारंभाचा कार्यक्रम होता. त्या म्हणाल्या की मॅडम तुम्ही हे समाजाला एक विरजण लावताय आणि 48 मुली तुमच्या बाहेर पडतायत म्हणजे तुम्ही 96 घरं सज्ञान करताय, सुखी करताय, भविष्याकडे नेताय. तर मला असं वाटतं की समाजाकडून मिळणारी ही पावती खूप महत्वाची आहे. आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील, नर्सेस खूप झाल्या आमच्याकडच्या मुली, कारण खेड्यातल्या मुलींना शिक्षणात जास्त वेळ घालवून नंतर नोकरीसाठी वेळ घालवणं हे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नसतं आणि शक्यतो नर्सिंगला बऱ्याच पटकन नोकरी लागते. त्यामुळे खेड्यातल्या मुलींचा कल नर्सिंगकडे आहे आणि त्यांना पण आम्ही सगळ्यांना मदत केली. मला वाटतं एवढं पुरेसं आहे. थँक्यू. यानंतर आपण इंद्रजीत चं म्हणणं ऐकणार आहोत. काल आम्ही अनौपचारिकरित्या जेव्हा चर्चा केली त्यावेळेला इंद्रजीतने त्याच्या जगण्याच्या पद्धतीचा जो आम्हाला 1-2 मिनिटांमध्ये अंदाज दिला, तो म्हणजे त्याला ज्या प्रकारच्या
फोटोग्राफीच्या संबंधातल्या कार्यशाळा करायच्या आहेत, तशा वर्षातल्या 4च कार्यशाळा तो करतो आणि त्या करून झाल्या की उरलेला सगळा काळ तो त्याच्या आवडीचं जगणं जगण्यासाठी वापरतो. तर मला असं वाटतं की बाकी आपण लोकशाही बद्दलच्या अनेक प्रकारच्या चर्चा करत राहू, पण लोकशाही याचा अर्थ वैयक्तिक पातळीवर मला जसं जगायचं आहे तशा पद्धतीने जगता येणं आणि त्यासाठी जी काही किंमत बरी असेल, वाईट असेल, फायदे तोटे त्याच्या संबंधातली मानसिक तयारी असणं, या प्रकारचं काही एक काम इंद्रजित करतो आहे. इंद्रजितने दशावतार असतील, कुस्तीचे खेळ असतील, कुस्तीसारखा खेळ असेल, कोळी समाज असेल, यांचं दस्तावेजीकरण किंवा डॉक्युमेंटेशन केलेलं तुम्हाला दिसेल. पण केवळ तेवढं नाही, इंद्रजितने अगदी त्याच्या मुलांचं जे दैनंदिन जगणं आहे त्याकडे सुद्धा त्याचा कॅमेरा इतक्या वेगळ्या पद्धतीनं पाहतो की स्मार्ट कॅमेऱ्याच्या मागची नजर स्मार्ट असेल किंवा तुमचा कॅमेरा स्मार्ट नसला तरी त्या कॅमेऱ्याच्या मागची, त्या फोनच्या मागची नजर स्मार्ट असेल तर तुम्हाला काहीतरी एक वेगळी अंतर्दृष्टी येते. असा एक वेगळी अंतर्दृष्टी असणारा माणूस सिंधुदुर्गात आहे. आणि त्याच्याशी बोलताना कळलेली दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जी गोष्ट मला तरुण मुलांना सांगायची आहे की तुम्हा मुलांना लग्नांचे फोटो काढणारे लोक किंवा प्री वेडिंग शूट करणारे लोक जितके माहिती आहेत त्यापेक्षा इंद्रजित जास्त माहिती असला पाहिजे, कारण इंद्रजित जास्त ताकदीचं आणि जास्त दूरगामी काम करतो आहे. तर हे जे काही काम तो दस्तावेजीकरणाचं करतोय त्या मागच्या मूल्य प्रक्रियेबद्दल, मूल्यभानाबद्दल त्याने आपल्याशी बोलावं अशी मी त्याला विनंती करतो. तर आहे ना, आवाज येतो ना? एक थोडक्यात ओळख करून द्यायची तर मी कणकवलीतच लहानाचा मोठा झालो आणि गेली 42 वर्ष मी कणकवली सोडून कधीच कुठे बाहेर गेलो नाही. ना शिक्षणासाठी गेलो, ना जॉबसाठी गेलो. 2001 साली मी कंप्लीट केलं आणि त्यानंतर ऍक्सिडेंटली मी कम्प्युटर सेल्स सर्व्हिसच्या बिझनेसमध्ये आलो आणि ह्या शिक्षण संस्थेचे जे सर्व आहेत, अच्युत भोसले सर आणि आपले प्राचार्य बाणे सर, हे माझे 20-22 वर्ष मित्र आहेत. तर कम्प्युटर बिझनेस करत असताना लहानपणापासून मला कलेची आवड होतीच आणि मला असं एक डिससॅटिस्फॅक्शन होतं की मी पैसे वगैरे चांगले मिळवत होतो, तरी पण मला आयुष्यभर एक कणकवली सारख्या गावातला एक कॉम्प्युटर विक्रेता एवढ्या मर्यादित ओळखीवरती मला जगायचं नव्हतं. आणि माझा शोध चालू होता की मी वेगळं काय करू शकेन. आणि मी पॅरलली मी एक थिएटर ग्रुप जॉईन केला आणि मी 10 वर्षात खूप चांगलं थिएटर पाहिलं. प्रायोगिक थिएटर असेल, नसरुद्दीन शाह सारखा ऍक्टर असेल किंवा वेगवेगळे मराठी दिग्दर्शक असतील, अतुल पेटे किंवा अनिरुद्ध खोटवड सारखे दिग्दर्शक असतील, तर प्रायोगिक नाटक मी पाहिलं कणकवलीमध्ये. आणि ते करत असताना 10 वर्षानंतर माझ्या लक्षात आलं की माझा तो पिंड नाहीये आणि मला असं ग्रुपमध्ये राहायला किंवा गर्दीत राहायला नाही आवडत आणि मला एकट्याला जास्त एक्सप्लोर करायला आवडतं. आणि मग 2012ला मी डेलिब्रेटली कुठलंही फोटोग्राफीचं शिक्षण नसताना, त्याच्यात काय करायचं माहित नसताना मी थेट कॅमेरा घेऊन मी फोटोग्राफी एक्सप्लोर करायला सुरुवात केली. पण खऱ्या अर्थाने मला वाटतं की मला सर्वात मोठा म्हणजे मी नेहमी असं समजतो की मी एक इंटरनेटच्या काळाचं प्रॉडक्ट आहे. कारण 2015-16ला 2 मेजर गोष्टी झाल्या. एक म्हणजे स्मार्टफोन आले, त्यामुळे कॅमेरा ही गोष्ट फार ऍक्सेसिबल झाली सगळ्यांसाठी की तुमच्याकडे 5-6 हजार रुपयामध्ये सुद्धा तुमच्याकडे कॅमेरा असलेला स्मार्टफोन आहे. आणि दुसरी गोष्ट सोशल मीडिया. सोशल मीडियामुळे रीच तुमचा वाढला. तुम्ही तुमच्या एक प्रांताच्या किंवा भाषेच्या बाउंड्रीज सोडून तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. ह्या 2 मेजर गोष्टी झाल्या आणि त्या दोन्ही गोष्टींचा मी फायदा होतो. मी दुसरं गोष्ट इंटरनेटमुळे नॉलेज तुम्हाला सगळं मिळायला लागलं. आणि मग मी जगभरात काय फोटोग्राफी चालली आहे, नेमकं फोटोग्राफी ही फक्त सूर्योदय किंवा सूर्यास्ताचे फोटो नसून वेगवेगळ्या प्रकारे कसे लोक एक्सप्रेस करतात फोटोग्राफीच्या माध्यमातून, त्याचा मी खूप अभ्यास केला. आणि मी काम करत राहिलो आणि पॅरलली हळूहळू मी माझं कम्प्युटर सेल सर्व्हिसचा बिझनेस बंद करून टाकला किंवा मी त्यातनं एक्झिट झालो आणि मी याच्यावरती पूर्ण फोकस केला. मग मित्रमंडळीमधनं, घरांमधून सगळ्यांना प्रश्न होता की तू कमर्शियली किंवा आर्थिकदृष्ट्या कसं सस्टेन होतं. आणि एक आंतरिक मला एक कॉन्फिडन्स होता की मी फक्त काम करत राहीन आणि काही ना काही त्यातनं सोर्स निघतो.
आणि नंतर 2019 साली मला सडनली ऑल ऑफ अ सडन एक दिवस सकाळी 6 वाजता मला एक मेल आलं. मी क्युरिओसिटीने बघितलं तर मेल होता ऍपल हेडक्वार्टर आणि त्यांनी मला एक असाइनमेंट ऑफर केलेली आणि ऍज अ त्यांचा एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून मला त्यांनी ऑफर केली आणि मग मी ती ऍक्सेप्ट केली. मी इथनं राजस्थानला गेलो, मला त्यांनी पूर्ण टीम दिली. मी त्यांच्यासाठी एक होळीवरती एक सिरीज बनवली आणि ती मग होळीच्या दिवशी पूर्ण जगभरात त्यांनी प्रसिद्ध केली आणि कामाला माझ्या ऍप्रिसिएशन मिळायला लागलं. तिथून माझं नाव मोठ्या स्केलवरती जायला लागलं ओव्हरनाईट. पण त्याच्या आधी 8 वर्ष मी प्रचंड मेहनत घेतली. 8 वर्ष मी जसं मला नेहमी वाटतं की जी संधी तुम्हाला येते ती संधी जर तुम्हाला कॅप्चर करायची असेल, पकडायची असेल, तर त्याच्या आधी तुम्ही फार मेहनत करून स्वतःला तसं लायक बनवलं पाहिजे. आणि ते 8 वर्ष मी त्याच्यामध्ये भरपूर मेहनत करून मी ते ऍपलची असाइनमेंट केली. आणि त्यातला गमतीचा भाग असा होता की कणकवली सारख्या गावामध्ये राहून काम करणारा एक माणूस की ज्याला डायरेक्ट ऍपल हेडक्वार्टर्स मधून मेल येतं, तर हा मोठा इंटरनेटने केलेलं लोकशाहीकरण आहे मोठं. की मला तुम्हाला जे टिपिकल कलेच्या क्षेत्रामध्ये एक स्टेप्स फॉलो करायला लागतात की काही गॉड फादर्स असतात किंवा तुम्हाला पुण्या मुंबईत जाऊन राहावं लागतं, तर त्या सगळ्या लेवल्स या कट झाल्या. आणि तुमच्याकडे जर टॅलेंट असेल तर तुम्ही सोशल मीडिया इंटरनेट वापरा आणि तुमचं टॅलेंट दाखवा. तुमच्यासाठी टूल्स पण फार स्वस्त झालेली आहेत, कॅमेरा स्वस्त झालेले आहेत, तुमच्यासाठी फोन स्वस्त झालेले आहेत. आता त्याचा वापर नेमका कसा करायचा हा प्रत्येकासाठी हे असू शकतं. आणि त्यानंतर अजून एक पुढची गोष्ट झाली म्हणजे कोविड आलं. कोविड आल्यानंतर 1 वर्ष सगळं काम थांबलं, कुठल्या असाइनमेंट्स मिळणार, कुठे बाहेर जाणं होईना. आणि 1 वर्ष कोविड झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की लोक झूमला फार सराव आणि म्हटलं एक प्रयत्न करून बघूया. आणि म्हणून मी एक ऑनलाईन कोर्स डिझाईन केला फोटोग्राफीचा आणि तो मी अनाऊन्स केला. आणि आज त्याची अशी अवस्था आहे की मला फॉरेन कंट्रीज म्हणजे युरोपियन कंट्रीजच्या पार्टिसिपंटसाठी एक वेगळी बॅच ठेवायला. कारण सुरुवातीला पहिल्या कोर्सला फक्त इंडियन लोक होती, भारतात नव्हती. हळूहळू ते बाहेरच्या देशांमधल्या लोकांचा भरणा वाढत गेला आणि आता साधारण 30 लोक असतील तर 10 लोक परदेशातली असतात आणि 20 लोक इंडियन. आणि हे पण एक डेमोक्रेटिक आहे. तिसरी गोष्ट मला महत्वाची वाटते की मला माझ्या चॉईसचं काम करून मी त्याच्यात सस्टेन होतो. मला कुठलीही असाइनमेंट अशी करावी लागत नाही किंवा मला इच्छा नाहीये पण मला पैशासाठी करावं लागतं. तर मला माझ्या आवडीचे फोटो काढण्यासाठी मी 2 महिने काढतो. 2 महिने मी डेली सायकलिंग करतो, बाईकने फिरतो, आवडीचे फोटो काढतो, प्रवास करतो. त्यानंतर 1 महिना मी वर्कशॉप करतो, तो सुद्धा शुक्रवार शनिवार रविवार. त्यातनं मिळवलेले पैसे मला पुढचे 3 महिने पुरतात आणि मी परत तेच रुटीन फॉलो करतो. तर हे स्वातंत्र्य जे आहे ते मला वाटतं इंटरनेटमुळे मला मिळालंय. आणि हा जर तुम्हाला कलेच्या फील्डमध्ये काय करायचं असेल तर हा अगेन जर सोशल मीडियाचा हा पूर्ण प्रवासामध्ये वाटा 10-20% आहे. 80% तुम्हाला ऑन फील्ड मेहनत करून तुम्हाला स्वतःला लायक बनवायला लागेल तुम्ही ज्या फील्डमध्ये कलेच्या फील्डमध्ये काम करणार ते. आणि मग 20% तुम्ही सोशल मीडिया वापरून तुम्ही तुमचे कक्षा रुंदावू शकता. यानंतर आपण संपदाला विनंती करणार आहोत. त्या अगोदर मला फक्त श्रोत्यांना विनंती करायची आहे की तुमच्यापर्यंत तुमचं खाणं पोचतं आहे ते थोडी ही प्रक्रिया जर आपल्याला शांततेनं करता आली तर इथं जी बोलणारी माणसं आहेत आणि तुम्ही यांच्यातला थोडा डिस्कनेक्ट कमी होऊ शकेल. मला तुमची उत्कंठा कळते पण तेच समांतरपणे आपल्याला ह्याही मंडळींचं ऐकायचं हे आपण थोडं लक्षात घेऊया. संपदाला अभिनेत्री म्हणून आपल्यातली जी आधीच्या पिढीची मंडळी आहेत ती ओळखत आहेत. संपदा आणि राहुलने जाणीवपूर्वक स्वतःचं आनंदाचं शेत विकसित केलं. गेली 6 वर्ष पूर्ण वेळ ती त्याच्यात आहे. त्याच्या अगोदर 10 वर्ष अर्धवेळ ती या सगळ्या प्रक्रियेमध्ये होती. आणि महत्वाची गोष्ट अशी की हे सगळं काम ती केवळ व्यवसाय असं न आमचे सगळे वक्ते कार्यक्रमाचे काल इथे पोचले. संपदा तशी रत्नागिरीत असून सुद्धा ती जाणीवपूर्वक आली नाही. याचं कारण तिचं असं म्हणणं होतं की तिच्याकडे जे पर्यटक आलेले आहेत त्या पर्यटकांना तिच्याशी राहुलशी इंटरॅक्ट करण्याची इच्छा आहे आणि तो सुद्धा त्यांच्या एकूण अनुभवाचा भाग आहे. त्यामुळे ती माणसं जर तशा प्रकारची इच्छा बाळगून आली असतील तर या कार्यक्रमासाठी त्यांना त्या अनुभवाला पारखं करणं मला योग्य वाटत नाही. मला असं वाटतं की या प्रकारची कमिटमेंट ही फार महत्वाची आहे. आणि कोकणातलं जे स्थलांतर आहे ते कोकणातनं मुंबईकडे होणारं स्थलांतर आहे
नंतर पंकज उल्लेख करेल. पंकज मुंबईत शिकला आणि नंतर कोकणामध्ये पुन्हा त्याच्या कामासाठी आला. हे जे उलट मायग्रेशन आहे, रिव्हर्स मायग्रेशन आहे, जे खूप कमी प्रमाणात होतंय, ती प्रक्रिया संपदा आणि राहुलच्या बाबतीत कशी झाली. आणि खूप मागे गांधी असं म्हणाले होते की खेड्यांकडे चला, आणि बाबासाहेब असं म्हणाले होते की खेडी सोडून शहरांकडे चला. याचं कारण जोपर्यंत तुम्ही खेडी सोडत नाही तोपर्यंत जात सुटत नाही. जात लोक शहरात गेली तरीही सुटलेली नाही, हे गेल्या 70-75 वर्षामध्ये आपल्या लक्षात आलंय. आणि ह्या दोन मोठ्या माणसांनी मांडलेल्या वैचारिक भूमिकांमधलं जे काही द्वैत अद्वैत आहे आणि त्या सगळ्या प्रक्रियेतनं येणारं लोकशाहीकरण आहे, तिच्या वैयक्तिक अनुभवातलं, त्याबद्दल संपदाने बोलावं अशी मी तिला विनंती करतो. धन्यवाद दीपक. माझा आवाज शेवटपर्यंत येतोय? हात वर करून सांगाल मागची मुलं. आणि तुम्ही शांत चित्ताने एकीकडे तुमचं अन्न खात खात मी काय बोलते ते ऐका, कारण मी अन्न निर्मिती या विषयाबद्दलच बोलणार आहे. मी जरी अभिनेत्री म्हणून गेली 30 वर्ष काम करत असले तरी गेले 16 वर्ष मी शेतकरी आहे आणि स्वतः मातीत हात घालून शेती करणारी शेतकरी आहे. म्हणून मी अन्न निर्मितीबद्दल आता थोडं बहुत बोलू शकते. इथे जमलेले सर्व मान्यवर, आपले आजचे सूत्रसंचालक स्वतः श्रीकांत देशपांडे सर आणि त्यांची संपूर्ण टीम ही गेले 3-4 दिवस या महाविद्यालयात येऊन या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी म्हणून झटतायत. तर सर्व विद्यार्थ्यांचं हे कर्तव्य आहे की त्यांना योग्य साथ द्यावी. कबूल कबूल कबूल. मी मानव धर्माने 3 वेळा म्हणून घेतलंय. हा, मी जेव्हा भाजी आणायला ठाण्यामध्ये राहत असताना जात होते किंवा आताही रत्नागिरीमध्ये जाते किंवा संगमेश्वर इथे जाते, त्यावेळेला एक 10 ते 12 स्त्रिया किंवा पुरुष माझ्याकडे ओळखीच्या नजरेने बघत असतात. कोणीतरी धाडस करून विचारतं, तुम्ही त्या संपदा त्या सिरियल मधल्या का? कोणीतरी थोड्या वेळाने धाडस करून म्हणतं, तुम्ही त्या नृत्यांगना का? आणि त्यावेळेला आणि त्याच्यामुळे मला सुचलेली एक गोष्ट किंवा युक्ती मी तुम्हाला सांगतेय. तुम्हालाही मी कदाचित असं दिसेन बोलताना. भाजीवाल्याकडनं भाजी घेताना त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भरपूर अंतर असतं, कारण खूप भाज्या असतात. त्यावेळेला स्वतःकडची कापडी पिशवी मी त्याच्या हातात देते आणि त्याला ओरडून सांगते, कुठल्याही प्लॅस्टिकच्या पिशवीत मला भाजी देऊ नकोस. हे टाळीचंच वाक्य आहे. वाजवा टाळ्या. याचं कारण याचं कारण, जेव्हा 10 ते 12 लोक माझ्याकडे अभिनेत्री म्हणून बघतायत, त्यावेळेला मी काय कृती करते ही सुद्धा त्यांच्या आणि माझ्या नकळत त्यांच्या मनात पेरली जाते आणि बिंबवली जाते. तर हिरोईन म्हणून मिरवण्याचा माझा तो एक क्षण असतो की लोक शिक्षणातला अत्यंत महत्वाचा मुद्दा की प्लास्टिकचा वापर आपण कमी करायचा आहे आणि संपदाही करते आहे, तर आपल्याला करायला काय हरकत, अशा 2 जरी स्त्रियांना आणि पुरुषांना वाटलं तर मला असं वाटतं मी लोक शिक्षणाचं छोटं काम करते आहे. कबूल. दुसरी गोष्ट, जी भाजी मी विकत घ्यायला जाते त्याच्यापेक्षा अर्ध्या भाज्या या माझ्या घरी स्वतः माझ्या अंगणामध्ये माझ्या शेतामध्ये उगवलेल्या असतात. तिथे मी जे उगवू शकत नाही त्या मी विकत आणायला जाते. ज्या वेळेला माझ्याकडे आनंदाचं शेत हे पर्यटन क्षेत्र मी सुरू करते, त्यावेळेला ही बघा झाडं, हे आंबे, हा काजू, ही काकडीची वेल, हा भोपळा, हे एवढंच दाखवण्यासाठी माझं घर आणि माझं कार्य नसून अन्न ही आपली सगळ्यात मूलभूत गरज आहे आणि ती आपण अतिशय डोळसपणे निवडली पाहिजे. यावर आम्ही अन्न निर्मिती यावर गेले 2.5 ते 3 तास त्यांच्याशी बोलत राहतो की जेणेकरून माझ्याकडे पर्यटक म्हणून देश विदेशची जी लोक येतात त्यांना मराठी माणूस किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतं अन्न पिकतं आहे
आणि ते पिकतं आहे, त्या अन्नाचा मला आणि माझ्या नवऱ्याला आणि माझ्या बरोबरच्या इतर शेतकऱ्यांना अभिमान आहे. आम्ही खूप परदेशातल्या गोष्टी चवीने खातो आणि मग त्या चवी बदलूनही आमच्यापर्यंत इंडो वेस्टर्न, इंडो चायनीज, इंडो अमुक, इंडो तमुक करून आमच्या घशातनं पोटात येतात. त्यावेळेला कोणकोणती रसायनं आणि कोणकोणतं विष आमच्या पोटात जातं आम्हाला कळतही नसतं. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये पावटा पिकतो आणि तो पावटा मी आलेल्या देश परदेशातल्या लोकांना अभिमानाने खायला घालते. त्यावेळेला माझ्या बरोबरच्या शेतकरी बांधवांनाही अभिमान वाटतो की आम्ही पावटा पिकवतो. आम्ही अतिशय जे ओरिजिनल वाण असतं त्या जातीचा सोनपळ नावाचा तांदूळ म्हणजे भात मी उगवते आणि तो स्टिकी होतो का, तो शिजायला खूप वेळ लावतो का, तो जरा शॅबी दिसतो का, या सगळ्या वरवरच्या संकल्पनांमधून आम्ही तो कसा उत्तम चिकट होतो, तो कसा लालसर दिसतो आणि तो चमच्याने नाही तर हाताने पाचे आपल्या बोटांच्या स्पर्शाने तो खायचा असतो हे अभिमानाने सांगतो. आणि यातले काही काय म्हणतात त्याला अनुभव घेतलेली मंडळी माझ्या समोर आहेत की हे आम्ही करतो. लोकशिक्षणामध्ये आम्ही कुठला मोबाईल वापरायचा याबद्दल स्मार्ट व्हायला पाहिजे याची जाणीव होते. आम्ही कुठला ड्रेस पेहराव घालायचा याबद्दल आमची खूप मोठी निवड असते. आम्ही कुठल्या गाडीतनं फिरायचं याबद्दल आम्ही खूप चर्चा करतो आणि आम्ही कसं स्टायलिश राहायचं अभिनेत्रींनी तर विशेषतः याबद्दल भरपूर चर्चा करतो. पण ज्या देहावर हे आणि ज्या देहाभोवती हे सगळं फिरतंय त्या देहाला मी आतून सक्षम कसं करायचं यावर आम्ही अतिशय क्षुल्लकपणे त्याला वेळ देतो. टीव्ही बघता बघता खातो, कॉम्प्युटरवर काम करता करता खातो, मोबाईल मध्ये काहीतरी व्हॉट्सअपचे मेसेज चेक करता करता खातो. जे खाल्ल्याने आपण खरं तर सशक्त आणि काय खंबीररित्या कार्य करू शकतो किंवा इंजिनियर व्हायचं असलं तरी सुद्धा आपल्याला हे शरीरच लागतं. त्या शरीराच्या या पखालीमध्ये किंवा या पोटामध्ये आम्ही काय ढकलतो याला आम्ही एवढाही मान देत नाही की आम्ही त्याच्याकडे बघत सुद्धा नाही. त्या अन्न निर्मितीच्या आमच्या 2 ते 3 तासाच्या वक्तव्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग असतो की तुम्हाला मोबाईलचे फीचर्स काय पाहिजेत हे कोणी सांगायला नाही आलं, तुम्ही ते सर्च केलं. कारण तुम्हाला चांगला मोबाईल हवा, तुम्हाला कुठले कपडे छान हवेत हे कोणीही तुम्हाला शाळेत शिकवलं नाही, तुम्ही ते सर्च केलं. मित्रमैत्रिणी असेल, गुगल असेल, वेगवेगळे पोर्टल्स असतील, वेगवेगळे लेख असतील, याच्यावरनं तुम्ही जाणून घेतलं कारण तुम्हाला आग आहे की आपल्याला चांगलं काहीतरी घालायचंय. तसंच अन्न जर चांगलं तुम्हाला सेवन करायचं असेल तर ती आग तुम्हाला लागू दे, म्हणजे तुम्ही अशा प्रकारच्या पोर्टल्सवर सगळी माहिती मिळवाल. आणि ऑर्गॅनिक कुठे मिळतं हे आम्हाला कसं कळणार, हा एक ढोबळ किंवा तकलादू प्रश्न तुम्ही मला कोणी विचारणार नाही. कारण कोणीही जन्माने ज्ञान घेऊन आलं नाही. ज्या ज्या ज्ञानाची आपल्याला तहान लागली ते आपण मिळवत गेलो. तर कृपया आज इतकी सगळी तरुण मंडळी मला माझ्या समोर आहेत, माझी तुम्हाला अशी कळकळीची विनंती आहे की लोकशिक्षण म्हणजे फक्त मतदान करणं नाही, फक्त कार्बन वाढतोय का हवेतला याबद्दल प्रोजेक्ट्स करणं नाही, किंवा कशी मोठी लोक अफरातफर करतात आणि राजकीय लोक कशी आपल्याला फसवतात याच्यावर चर्चा करणं म्हणजे लोकशाही नाही आणि लोकशिक्षण नाही. तर आपण कुठली कृती स्वतः करतोय हे सगळ्यात महत्वाचं लोकशिक्षणाचं मूलतत्व आहे. मला या भारतामध्ये मुळात राहायचंय की नाही हे तरुणांना विचारायचंय. तुम्ही भारतामध्ये आणि भारताला जगवण्यासाठी आणि तुमच्या कुटुंबाला जगवण्यासाठी शिकताय का हा स्वतःला प्रश्न करा कृपया. एका कार्यक्रमाला मी गेले होते, मला वाटतं तो पोलिसांचा कार्यक्रम होता आणि त्यावेळेला एका मोठ्या अधिकारी व्यक्तीने हे सांगितलं की पुढच्या 50 वर्षात भारत देशामध्ये कोणताही तरुण दिसणार नाही, वृद्धांचा हा देश होणार आहे. हे माझ्या एका भाषणाने बदलणार नाही किंवा श्रीकांत सरांच्या कुठल्या मेहनतीने आणि इथल्या सगळ्या वक्त्यांच्या तळमळीने बदलेल की नाही माहित नाही. पण या एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये एका विद्यार्थिनीला हे ठरवता जरी आलं की मी शिकेन इथेच आणि इथेच माझ्या शिक्षणाचा मी उपयोग माझ्या देशाला करून देईन,
ही प्रतिज्ञा केली तर लोकशिक्षणाच्या आजच्या आमच्या बोलण्याला काहीतरी अर्थ आहे असं मला वाटतं. सगळ्या टाळ्या एकदम वाजवा माझं संपल्यावर, बोलून झाल्या. मी 1,000 लिपस्टिक लावते याचा अभिमान एका स्त्रीला वाटतो. पण त्याचबरोबर उत्तम अन्न खाऊन, उत्तम शरीरयष्टी सांभाळून, उत्तम तजेला, आतून उमगून आलेला तजेला एका अतिशय गावात काम करणाऱ्या गरीब स्त्रीच्या मुखावर असतो आणि तिचं एक अतिशय ब्रिलियंट किंवा काय म्हणूया त्याला, लाखात एक असं स्माइल मी बघते ना, तेव्हा 1,000 लिपस्टिक एका बाजूला आणि तिचं समाधानाने आणि तेजोमय असं हसणं हे एका बाजूला असतं. त्यामुळे अन्नाची प्रक्रिया हे आपल्या लोकशिक्षणातलं महत्वाचं मूल्य मी शेतकरी म्हणून सांगू पाहते. आज मी 10 वर्ष थ्रू ट्रेन्सनी प्रवास करते आहे आणि माझ्या लक्षात येतं हळूहळू थ्रू ट्रेन्सची जी गुणवत्ता आहे ती वाढते आहे. आणि असं जेव्हा मी आनंदाने एका माझ्या मैत्रिणीबरोबर बोलतेय ट्रेन मध्येच बसून, त्याच वेळेला माझ्या समोरची एक आई आपल्या मुलीच्या हातातली रिकामी प्लास्टिकची बॉटल घेते आणि अशी खिडकीतनं थांबलेल्या स्टेशनवर टाकते. कदाचित तीच बाई गव्हर्नमेंट कसं काही करत नाही आमच्यासाठी याबद्दल अनेकांबद्दल बोलत असेल, अनेकांबरोबर चर्चा करत असेल, पण प्लास्टिकची बॉटल किंवा कचरा आपण बाहेर टाकायचा नाही कुठेही, हे आपल्याला आधी कळतंय का नागरिक म्हणून, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट मला वाटते. खुर्चीवर कोणी येणार, खुर्चीवरनं कोणी जाणार, पुन्हा खुर्चीवर येणार किंवा अनेक वर्ष ती खुर्ची सोडणारच नाही, हे सगळं घडेल. पण आम्ही आमची बुद्धी आणि मेंदू आमच्या खुर्चीवर ठेवला आहे का याबद्दल आपण लोकशिक्षणाची प्रतिज्ञा घेऊन जागरूक होऊन सांगूया की आम्ही आमच्या बुद्धीनी विचार करू, काम करू. संपराताई एक चांगला ड्रेस घालून आले आणि ती मला सांगते म्हणून नाही, तर संपराताई जे सांगते ते माझ्या भवितव्याला चांगला ड्रेस परिधान करून देईल म्हणून माझं ऐकलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुढच्या प्रश्नांकडे मी जाणार आहे, पण मी 6 शिक्षकांच्या मध्ये जन्माला आलेली मुलगी आहे. माझे आजोबा मुख्याध्यापक, आई शिक्षिका, माझ्या 3 आत्या शिक्षिका. त्यामुळे शिक्षक काय पेरू शकतो मनात आणलं तर याची ताकद मला ओळखून आहे. आणि आज या शिक्षक दिनाच्या दिवशी मला त्यांची आठवण होते आणि मला काहीतरी शिक्षित असं बोलता येतंय, याबद्दल आज मी ऋण व्यक्त करते. धन्यवाद संपदा. यानंतर आपल्या पहिल्या राऊंड मधले शेवटचे वक्ते श्रीकांत देशपांडे सर बोलणार आहेत. हे सगळं तुम्ही पथनाट्य पाहण्यापासून इथले सगळे उपक्रम जर तुम्ही पाहिलेत तर सर्वसाधारणपणे शासकीय धाटणीच्या पलीकडे जाणारं असं काहीतरी करण्याचा सर प्रयत्न करतात. त्यांच्याबरोबर अगोदर मी ते जेव्हा महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचे प्रधान सचिव होते तेव्हा त्यांच्याबरोबर काम केलंय आणि असं तुम्हाला जाणवेल की ज्यांच्या बरोबर ज्या मुलांच्या बरोबर, ज्या समाज घटकांच्या बरोबर सर्वसाधारणपणे आपली यंत्रणा जाईल का नाही अशी लोकांच्या मनात शंका असते, अशा लोकांच्या बरोबर आग्रहाने सर जाताना तुम्हाला दिसतील. आमचं आधीची जर तुम्ही व्हिडिओ फिल्म पाहिली असेल तर त्यामध्ये भटके आणि विमुक्त समाजाच्या सोबत आम्ही केलेलं काम आहे, तृतीयपंथीयांच्या सोबत आम्ही केलेलं काम आहे, सेक्स वर्कर्सच्या सोबत आम्ही केलेलं काम आहे. आणि हे केवळ त्यांना मतदार याद्यांमध्ये आणणं आणि मतदार याद्यांचं शुद्धीकरण करणं असं काम नाही, तर ही सगळी माणसं इतर सगळ्या माणसांनी इतकीच महत्वाची आहेत अशा प्रकारची भावना सरांच्या कामाच्या मागे आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठीचा प्रश्न असा आहे की ही जी यंत्रणेची चौकट आहे ती मोडून लोकांच्या पर्यंत जाण्याचा आणि यंत्रणेचं लोकशाहीकरण करण्याचा प्रयत्न तुम्ही कसा केलात आणि तो यशस्वी झालाय असं तुम्हाला वाटतंय का? धन्यवाद दीपक. मला वाटतं
आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा काम करताना लोकशाहीबद्दलच्या कुठल्या विचारानं ते पाहतात, हे वैविध्य सुद्धा हे लोकशाहीचं फार मोठं एक मर्मस्थान आहे. आणि म्हणून ही लोकशाही जागृत ठेवणं, मिळालेली आपली ही देणगी आहे ती टिकवणं, हे आपलं सगळ्यांचंच काम आहे. आता जर निवडणूक यंत्रणा या संदर्भात जर तुम्ही आमच्याकडे पाहत असाल, तर आमचं एवढंच काम आहे, मतदार याद्या तयार करायच्या आणि निपक्ष आणि चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका घ्यायच्या. एवढं आमचं काम केलं म्हणजे आमचं काम संपलं. त्याच्या पलीकडे जाण्याची आम्हाला गरज नाही. परंतु एक चिंतनाचा विषय म्हणून माझ्या डोक्यामध्ये काही गोष्टी येतात की निवडणुकाचं लोकशाहीमधलं महत्व काय, तर लोकशाहीचा ढाच्यात अबाधित ठेवणं हे खरं लोकशाहीचं ढाचा अबाधित ठेवण्याचं काम ह्या निवडणुकांनी केलेलं आहे आतापर्यंत. परंतु नुसता ढाचा म्हणजे लोकशाही नाही. मग लोकशाही या निवडणूक यंत्रणेच्या निवडणूक प्रक्रियेच्या भोवताली जे वातावरण आहे त्याच्यावर हे लोकशाही अवलंबून आहे. जर ते वातावरण अलोकशाही असेल तर माझ्या मताप्रमाणे ह्या निवडणूक यंत्रणेला सुद्धा काही महत्व नाही, त्याला सुद्धा काही अर्थ नाही. त्यामुळे हा अर्थ जर आपल्याला प्राप्त करून द्यायचा असेल तर हे वातावरणामध्ये लोकशाहीवादीपणा किंवा अलोकशाहीचं जे चॅलेंजेस आहेत त्याच्यावर मात करून हे वातावरण कसं चांगलं करता येईल हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की या लोकशाहीला वेळोवेळी अनेक चॅलेंजेस आले. लोकशाही संस्थावर आक्रमणं झाली, लोकशाही संस्था खिळखिळे करण्याचे प्रयत्न झाले, अनेक गोष्टी, अनेक चॅलेंजेस या देशाने स्वातंत्र्यापासून पाहिलेले आहेत. परंतु त्या चॅलेंजेसवर खरं कोणी जर मात दिली असेल तर ती मतदारांनी दिलेली आहे, सुजाण नागरिकांनी दिलेली आहे. आणि हे मर्मस्थान आपल्याला लोकशाहीचं बलस्थान हे आपल्याला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. पण गेल्या 2 वर्षामध्ये मी या लोकशाहीच्या अनुषंगाने निवडणूक यंत्रणेमध्ये काम करतो आणि हे काम करत असताना जे मला जे प्रश्न सतावत आहेत ते 2 ते 3 प्रश्न मला नेहमी सतावत आहेत. लोकशाही प्रणाली ही अशी प्रणाली आहे की तिथे प्रत्येकाचा व्हॉइस, प्रत्येकाचं विचार मांडण्याचं एक स्वातंत्र्य आहे. आणि त्या प्रवाहामध्ये सगळे आहेत का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. जसं जे परिघाच्या बाहेरचे कम्युनिटीज आहेत, लोक आहेत, तृतीयपंथी आहेत की ज्यांना आपण कुटुंबानं सुद्धा स्वीकार केला नाही, समाजानं स्वीकार केला नाही, त्यांच्यासाठी लोकशाही काय आहे, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून सगळ्यांना समावेश करण्याचे जे चॅलेंजेस आहेत ते चॅलेंजेस पुन्हा एकट्या दुकट्याचे चॅलेंजेस नाही, हे समाज म्हणून आपल्या सगळ्यांचे चॅलेंजेस आहे. म्हणून जेव्हा तृतीयपंथीयाचा स्वीकार सुप्रीम कोर्टाने त्याच्या जजमेंटमध्ये केला त्यावेळेला आम्ही असं विचार केला की तृतीयपंथीयांचा तुमचा माणूस म्हणून केलेला स्वीकार हा खरा लोकशाहीचा सन्मान आहे. हा विचार आपल्या डोक्यामध्ये पक्का असला पाहिजे. म्हणून आपण जिथं जिथं काम करतो, ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, तिथं ह्या लोकांना सुद्धा या प्रणालीमध्ये कसं आणता येईल यासाठी काम करण्याची नितांत आवश्यकता आहे. आणि दुसरा भाग जो आहे तो म्हणजे या व्यवस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन विशेषतः तरुणांचा काय आहे. कारण तरुणांचा देश आपण स्वतःला म्हणतो, या तरुणांच्या देशामध्ये लोकशाही प्रक्रिया आहे, त्या लोकशाही प्रक्रियेमध्ये त्यांचा किती सहभाग आहे हा सुद्धा मोठा चॅलेंज आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की लोकसंख्येमधलं 18-19 या वयोगटातलं प्रमाण
5.8 आहे, पण मतदार यादीमधलं प्रमाण फक्त 0.68 एवढं पर्सेंट आहे. म्हणजे 80% मुलं ह्या प्रक्रियेच्या बाहेर आहेत. आणि नंतरचा दुसरा प्रश्न आहे की मतदानाला किती येतात. म्हणून मतदान करण्याबद्दलची उदासीनता हा खरा मोठा चॅलेंज आहे. आणि या चॅलेंजकडं आपल्या सगळ्यांनी तेवढ्याच डोळसपणे पाहण्याची आवश्यकता आहे. आपल्या समाजामध्ये अनेक समाज इन्फ्लुएन्सर्स आहेत, समाजावर ज्यांचा प्रभाव आहे, अशा अनेक व्यक्ती आहेत. आज तुम्ही पाहता आहात की या व्यासपीठावर जे वक्ते आहेत, पाहुणे आहेत, हे कुठलं बाहेरचे नाहीत, या भूमीमधले आहेत. आणि या भूमीमध्ये राहून त्यांनी मोठा ठसा आपल्या कामाचा केवळ देशामध्ये नव्हे तर देशाबाहेर सुद्धा केलेला आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि असे असंख्य लोक आहेत. प्रश्न आहे की ह्या सगळ्यांना एकत्र आणणारा, त्याची मोठ बांधणारा आणि समाजासाठी काम करण्यासाठी एक मोठं अभियान उभारण्याचा आहे. म्हणून हा सगळा प्रपंच आहे. आपल्याला जर खरा जे आशास्थान आहे, मला जे वाटतं ते हे सगळे विद्यार्थी आहेत. इथूनच क्रांती होईल, इथूनच हा विचार जाईल. म्हणून आतापर्यंतचे आम्ही 10 जे लोकशाही गप्पांचे जे कार्यक्रम केले, हे सगळे मुलांच्या सोबत केले. त्याचा उद्देशच एवढा आहे की ही भावी पिढी आहे, या भावी पिढीपुढे काहीतरी विचार आपल्याला द्यायला पाहिजे. आणि म्हणून संवादाच्या माध्यमातून जेव्हा अशी मोठी माणसं आपल्याशी बोलतात, काही विचार देतात, काही स्वतःचे अनुभव सांगतात, त्याच्यातून आपल्यालातले काही लोक अशीच खरोखरच प्रेरणा घेतील आणि काहीतरी विचाराची दिशा त्यांना मिळेल असं वाटतं. आणि म्हणून सगळ्यांनी, केवळ निवडणूक यंत्रणे नव्हे, सर्व स्तरातील सर्व घटकातील लोकांनी याच्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा थोडा थोडा उचलला तर मला निश्चित वाटतं की याचं लोकशाहीकरण या विचाराचं खऱ्या अर्थानं लोकांच्या पर्यंत जाईल, असं त्याच्यातून एक मला वाटतं. धन्यवाद. आपल्या सगळ्या वक्त्यांचं जे प्राथमिक निवेदन आहे, प्राथमिक त्यांचं म्हणणं आहे ते आपण ऐकलंय. आता आम्ही हा प्रयोग आता जो करायला जातोय मी, तो पहिल्यांदा करतोय. त्यामुळे तो यशस्वी झाला तर त्याचं श्रेय आपल्या सगळ्यांचं आहे, आणि नाही यशस्वी झाला तर अपश्रेय आमचं आहे, हे असं गृहीत धरून आपण पुढे जाणार आहोत. ही जी 4 युवा प्रतिनिधी मंडळी आपण व्यासपीठावर बोलावली आहेत, त्यांची स्वतःची कामाची क्षेत्र आहेत. सोशल इन्फ्लुएन्सर्स असं सगळं या तरुण मुलांच्या बद्दल आज म्हटलं जातं. काल इंद्रजीतशी गप्पा मारताना त्यांनी शाहरुख खानचं एक उदाहरण, शाहरुख खानचं एक वाक्य कोट केलं की यानंतरच्या काळामध्ये कोणीही जाहिरातीसाठी एखाद्या स्टारवर शेकडो कोटी रुपये खर्च करणार नाही, तर तेच पैसे 2000 5000 सोशल इन्फ्लुएन्सर्सवर वाटून ते पैसे खर्च केले जातील. इतके सोशल इन्फ्लुएन्सर्स हे आता महत्वाचे झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही पाहाल की राजकीय पक्षांनी सोशल इन्फ्लुएन्सर अशी जी युवा प्रतिनिधी मंडळी आहेत, त्या सगळ्यांना 24च्या निवडणुकांसाठी आपल्या व्यासपीठाच्या भोवती घ्यायलाही सुरुवात केलेली तुम्हाला दिसते. कोऑप्शनची प्रक्रियाही सुरू झालेली दिसते. आता हे जे चौघे आहेत, या चौघांनी इथं बसलेल्या या 6 मान्यवरांना त्यांचे मनातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न विचारायचे आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या प्रश्नांची एक मोठीच्या मोठी चळत माझ्याकडे आलेली आहे. त्यातले काही प्रश्न देशपांडे सरांच्यासाठी आहेत, काही प्रश्न विशिष्ट वक्त्यांच्या साठीचे आहेत, आणि काही प्रश्न एकूण आम्ही करतो त्या प्रक्रियेच्या बद्दलचे आहेत. मी जुईलीला विनंती करतो की ती पत्रकार म्हणून कोकण साध लाईव्ह साठी काम करते, आणि काल ती बोलताना असं म्हणाली की आधी पेपरात बातम्या यायच्या आणि मग लोकांना कळायच्या. आता कुणाच्या तरी ट्विटर हँडलवर जे येतं त्याची उद्या बातमी होते, आणि ट्विटर हँडलवर आज जे ताजं आहे ते उद्या पेपरात येईपर्यंत शिळं होऊन जातं, कारण मध्ये खूप स्पेस जातो. तर ही जी प्रक्रिया आहे जुईली, या सगळ्या प्रक्रियेच्या बद्दल या मान्यवरांशी, आणि हा तू काल मांडलेला मुद्दा होता म्हणून मी आता सुचवला, या व्यतिरिक्त तुला यांच्यातल्या कोणाला काही प्रश्न विचारायचा असला तर जरूर विचार. पहिला प्रश्न मी सर अत्तार सरांना विचारेन. सर, तुम्ही मगाशी बोललात की आता हा लोकशाही हा विषय फक्त 20 मार्कांसाठी असतो,
आणि बरेच जण असे असतात की कंठाळवाणा असतो, त्यातले टर्म्स लक्षात राहत नाही म्हणून आपण तो जवळपास स्किप करतो. कारण ही जवळपास शाळा लेवलला आपल्याला पाहायला मिळते ही सगळी प्रक्रिया. पण जर आपण सोप्या भाषेत मुलांना लोकशाही बद्दल जर सांगितलं तर ते अधिक चांगल्या पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर त्यासाठी आपण शाळा लेवलला काही करू शकतो का? हे शक्य आहे. आणि मी मगाशच्या माझ्या मनोगतात पण बोललो की शिक्षण हे एका बाजूने वन वे नाहीये, टू वे आहे. जर आपण विद्यार्थ्याला महत्व देत गेलो, विद्यार्थ्याचं मत स्वीकारत गेलो, तर विद्यार्थी पण निर्णय प्रक्रियेत येतो शाळेत. आणि त्या विद्यार्थ्याला वाटायला लागतं की मी या शाळेचा एक निर्णय घेणाऱ्या प्रक्रियेतला भाग आहे, घटक आहे. लोकशाही ही विद्यार्थ्यात रुजवली जावी लागते, ती शिकवून येत नाही. संस्कार हे शिकवून येत नाहीत, संस्कार हे व्हावे लागतात. तसंच शिक्षक आणि विद्यार्थ्यातलं नातं जसं तुमचं समृद्ध होत जातं, विद्यार्थी आणि शिक्षकातलं अबोलता कमी होऊन त्याच्यातलं असणारं जे डिस्टन्स आहे, जी एक शिक्षकाबद्दल विद्यार्थ्याच्या मनात आदरयुक्त भीती असते, विद्यार्थ्याला वाटत असतं की मी काही विचारलं तर ते विद्यार्थ्याला शिक्षकाला आवडेल का, म्हणून पण इथेही बघा तुम्ही विचारणार नाहीत म्हणून तुमची चिठ्ठ्या घेतल्यात. हाच प्रकार शाळेत होतो. विद्यार्थ्याला एक न्यूनगंड असतो की मी काही गोष्टी विचारल्या तर त्या चुकीच्या आहेत का, बाकीचे 4 लोक हसतील का. हा प्रकार कमी होत गेला तर विद्यार्थी सहज शाळेच्या वयातच, म्हणजे प्राथमिक शाळेच्या वयातच विद्यार्थ्याला लोकशाही समजायला लागेल आणि ते सहज सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यात रुजेल असं मला वाटतं. जुईली, हे उत्तर तुला समाधानकारक वाटतं आहे का आणि आणखी तुला काही सुचवायचं आहे का? हा, मी असं म्हणते की त्यासाठी आपण अधिक पद्धतीनं काय करू शकतो, असे काय उपक्रम आपण राबवू शकतो जेणेकरून त्या मुलांपर्यंत व्यापक पद्धतीनं ती मूल्य समजतील, रुजतील. मी लोकशाही समजावी म्हणून शाळेत निवडणूकच घेतली. विद्यार्थ्याला निवडणुकीत निवडता येतं, फक्त तो मंत्री म्हणून निवडणं नसतं, तर वर्गात एखाद्या निर्णयाचा प्रमुख म्हणून तो पण असतो, तो एक निवडणुकीचाच प्रकार असतो. अशा पद्धतीची विद्यार्थ्यांमधलं डिस्कशन, विद्यार्थ्यांमध्ये ग्रुप डिस्कशन झालं. काही विषय हे फॉर्मल शिकवले जातात. आपण आज चौकटीच्या शिक्षणात आहोत. जे पुस्तकात दिलंय ते शिकवलं की माझं शिकवणं झालं, असा जो समज आहे तो जरा बाजूला केला आणि विद्यार्थ्याला इनफॉर्मल शिकवलं गेलं. एखादा मला गणितातला घटक मी ग्राफने शिकवतोय, पण तोच ग्राफ विद्यार्थ्याला समजायला अवघड जात असेल तर त्या ग्राफच्या लाईन्सवर मी जर एक अॅनिमेशन बनवलं आणि त्या अॅनिमेशन मधले जे ऍक्शन्स आहेत ते एका माणसाच्या हातापायांवर बसवले तर ते विद्यार्थ्याला लवकर भावतं. तसं लोकशाहीतले मूल्य विद्यार्थ्याला रुजण्यासाठी तसे उपक्रम राबवता येतात आणि रोजच्या अभ्यासात राबवता येतात. फक्त समाजशास्त्रातलं नागरिकशास्त्रच लोकशाही शिकवतं असं नाहीये. प्रार्थनेला विद्यार्थी उभा राहिला तिथनं लोकशाही सुरू होते. ती शेवटची संध्याकाळी वंदे मातरम होईपर्यंत विद्यार्थी काही ना काही दुसऱ्याकडनं घेत असतो. ती घेण्याची वृत्ती तयार केली पाहिजे आणि हे शिक्षकाने
मूलभूत बदल त्याच्यामुळे झालेला आहे किंवा एवढ्या वर्षानंतर रचनात्मक कामं मागे पडत गेलेत, किंवा आता हा जो बदल होतो याला याला काय पर्याय राहू शकेल, किंवा कोणते बदल कारणीभूत झालेत हे सगळं घडण्याला? हा एक प्रश्न आहे. हा तुला कोणाला विचारायचा आहे? हा वक्त्यांपैकी कोणीही दिलं तरी चालेल. परब सर. पंकजने जो प्रश्न विचारला की नाही, तो प्रश्न मला देखील पडलेला आहे. त्यामुळे मला देखील असं वाटतं की हा प्रश्न मी कोणाला विचारू, पण मी माझ्या पद्धतीने त्याचं एक उत्तर शोधतो की पुन्हा मी डॉक्टर आंबेडकरांच्याच एका विचाराचा हे घेतो. बाबासाहेबांनी मला वाटते संविधानाच्या निमित्तानेच काही इशारे देऊन ठेवले होते की व्यक्तिपूजा आणि जाती धर्माचं राजकारण हे भारतीय लोकशाही समोरचे दोन महत्वाचे धोके आहेत. एक 4-5 वर्षांपूर्वी कोकणातील यबा दळवी, त्यांना 94 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने आम्ही एक स्मृती ग्रंथ तयार करायला घेतला होता आणि त्याच्या कामामध्ये मला त्यांनी इन्व्हाइट केलं होतं की, आणि खूप वर्षांपूर्वी ते इथे डॉक्टर म्हणून इथे आले आणि रचनात्मक कामाचा एक समाजवादी आमदार यांचा चांगला त्याचा हे होता, नाथपै, मधु दंडवते आणि इतकी थोर परंपरा असलेली माणसं ज्यांनी खूप मोठं रचनात्मक आणि वैचारिक असं योगदान दिलं. त्या कोकणामध्ये गेल्या काही वर्षामध्ये अत्यंत लोकशाही विरोधी आणि अविचाराला पोषण देणारं अशा प्रकारचं राजकारण हे कसं काय उभं राहू शकलं म्हणजे या ह्याच्यामध्ये. आणि मी त्याचा शोध घेतो. मी गेल्या 3-4 वर्षामध्येच कुडाळमध्ये मी नियमितपणे राहतो आहे आणि मला खरोखरच चिंता वाटली. मी इथल्या काही कवींना विचारलं, लेखकांना विचारलं की जिथे नाथपाय होऊन गेले, जिथे मधु दंडवते होऊन गेलेत, यबा दळवींसारखे समाजवादी डॉक्टर होऊन गेलेत, त्या कोकणामध्ये अशा प्रकारचं रचनात्मक कामाला छेद देऊन केवळ अशा प्रकारचं भावनिक अशा प्रकारचं राजकारण करणारं एक वर्ग कसा काय निर्माण होऊ शकला. आणि शिक्षणाने देखील याच्यामध्ये बदल कसा नाही घडला. कारण मी तुम्हाला आणखी एक उदाहरण देतो की 30 वर्ष शिकवल्यानंतर आता मला समाज माध्यमावरून माझेच काही विद्यार्थी इतक्या हिंसक पद्धतीने कॉमेंट्स करताना मला दिसतात आणि मला आश्चर्य वाटते की ज्यांना मी 3-3, 4-4 वर्ष शिकवलं, जरी माझ्या शिकवण्याचा विषय हा लोकशाही जीवन पद्धती वगैरे नसेल, तरी सुद्धा भाषाविषयी शिकवताना, साहित्य शिकवताना तुम्ही सहजपणे जीवन मूल्यांचं देखील शिक्षण विद्यार्थ्यांना देत असता. आणि इतके धर्मांध विषयक आणि 2 जाती धर्मांमध्ये अतिशय विद्वेषाचं वातावरण निर्माण करणारे माझे विद्यार्थी कसे काय असू शकतात. आणि त्यामुळे मला असा प्रश्न पडतो की शिक्षणामुळे माणूस अधिक लोकशाही मूल्यांचा पुरस्कर्ता आणि आचारकर्ता होतो का? तर मला त्याच्याबद्दल शंका वाटते. कारण खूप शिकल्यानंतर त्या माणसाचा जर स्वभाव आणि त्याची उपजत प्रवृत्ती ही जर लोकशाही विरोधी असेल तर तो अत्यंत फॅनेटिक होतो आणि समाजविरोधी, समाज विध्वंसक होतो असा माझा अनुभव आहे. आणि मला असंही आढळलेलं आहे, खूप निरक्षर असलेले, कमी शिकलेले लोक देखील लोकशाही मूल्यांचा आदर करणारे आणि रचनात्मक राजकारणामध्ये स्वतः सहभाग देणारे देखील असं असतात. त्यामुळे या प्रकारचं रचनात्मक काम करण्यासाठी आणि लोकशाही मूल्यात्मक जगण्यासाठी
शिक्षण म्हणजे औपचारिक शिक्षण हे किती उपयोगाला पडू शकतं याच्याबद्दल मलाच शंका आहे. आणि त्यामुळे मी एखाद्या प्रदेशामध्ये इतकी मोठी समृद्ध परंपरा असताना रचनात्मक कामाचा वारसा निर्माण करणारा समाज शिकून देखील साक्षरतेचं प्रमाण आता खूप वाढलेलं आहे. सिंधुदुर्ग हा मला वाटते आपल्या राज्यातील सगळ्यात मोठा साक्षर असा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं अरचनात्मक आणि अलोकशाहीवादी अशा प्रकारचा विचार रुजू शकेल अशा प्रकारचं वातावरण गेल्या काही वर्षामध्ये कसं काय निर्माण झालं याचा खरं म्हणजे वस्तुनिष्ठपणे शोध घ्यावा लागेल, कारण इतका कसं काय बदल घडू शकतो. धन्यवाद सर. पंकज, आणखी काही कुणाला प्रश्न आहेत तुझ्याकडनं? हा, दुसरा प्रश्न माझा असा आहे की आत्ता म्हणजे मी एक युवकांचा प्रतिनिधी म्हणून हा मला जो प्रश्न पडतो तो अनेकांना पडतो. दोन्ही जिल्ह्यात बऱ्यापैकी सर्वच तालुक्यांमध्ये फिरलेलो आहे. तो म्हणजे इथले जे अभ्यासक्रम आहेत म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, ह्या फॅकल्टीमधून ज्यावेळी पासआउट विद्यार्थी होतात त्यावेळी अनेक वर्ष सक्तीचं मायग्रेशन होते. म्हणजे त्यांच्याकडे या फॅकल्टीमधून शिकल्यानंतर इथे राहून काही करण्याजोगं असं कोणतं स्किल डेव्हलपमेंट किंवा या आधारित शैक्षणिक पद्धतीच नाही आहे. तर अशा शैक्षणिक पद्धती निर्मिती होणे गरजेचं वाटतं का, किंवा त्यासाठी काय होऊ शकेल? आत्तार सरांनी उत्तर दिलं तर बरं होईल, किंवा कोणी. मला असं वाटतं की आम्ही जो जीवन शिक्षण आणि कौशल्य अभ्यास वर्ग हा सुरू केला त्यावेळी आमच्या डोक्याच्या कल्पना होत्या, त्यावरून मी 5 मिनिटात सांगते की इथे फक्त कमी पैशात हेच कोर्सेस अवेलेबल होतात आणि आपल्याकडे श्रमप्रतिष्ठा नावाची गोष्ट नाही. म्हणजे प्लंबर हा कितीही एक्सपर्ट असला तरी बँकेतला क्लार्कला जी प्रतिष्ठा आहे ती त्या प्लंबरला नाही. हे जोपर्यंत आपल्या समाजात होत नाही, या हाताने काम करणाऱ्या लोकांना जोपर्यंत प्रतिष्ठा मिळत नाही, जोपर्यंत आई वडिलांना असं अभिमानाने सांगावं असं वाटत नाही की माझा मुलगा प्लंबर आहे, माझा मुलगा मेकॅनिक आहे, माझी मुलगी उत्तम शेफ आहे किंवा माझी मुलगी उत्तम हॉटेल चालवते, भले ती शेफची डिग्री तिच्याकडे नसेल. आपल्या कोकणातल्या आई आणि आज्या काही हॉटेल मॅनेजमेंटला गेल्या नव्हत्या, पण आज त्यांची हॉटेल्स खूप चांगली चालतात, म्हणून आता आपल्याला अभिमान वाटतोय. तर ही जी श्रम प्रतिष्ठा नसण्याची जी काही आपली पद्धत आहे इथली, यामुळे आपल्या मुलांना मायग्रेट व्हावं लागतंय. आम्ही पालकांना जरी सुचवलं की तुमचा मुलगा त्याच्यात एवढी ही कला खूप छान आहे, ही डेव्हलप होऊ दे. मी तुम्हाला माझ्या प्लंबरचंच उदाहरण सांगते. त्याला भरपूर काम असतं, त्याने स्वतः 4 व्हीलर घेतली आहे, पण मी त्याला म्हटलं आनंद तू तुझ्या मुलाला प्लंबरचं ट्रेनिंग दिलंस ना तर खूप चांगलं होईल, तू त्याला 11वी नंतर तुझ्या बरोबर कामाला घेत जा. तो म्हणाले नाही मॅडम, मला ना माझा मुलगा पोलीस व्हायला हवाय. याच्यावर मी जेव्हा विचार करते तेव्हा माझ्या दरवेळी हेच उत्तर येतं की त्याचा मुलगा प्लंबर असणं हे त्याला प्रतिष्ठेचं वाटत नाही. पोलीस या पदाला जी प्रतिष्ठा आहे, ऑफिसमध्ये पंख्याखाली चपरासी असला तरी चालतो. आम्ही बँकेत असताना मला लोक सांगायचे मॅडम शिपायाची नोकरी मिळाली तरी चालेल. तिथे हा प्लंबिंग करणारा मुलगा शिपाया इतका जरी पगार मिळवू शकला तरी आपले पालक मुलाला प्लंबर करण्याची मानसिकता नाही. ही जोपर्यंत पालकांची आणि मुलांची बदलणार नाही तोपर्यंत मला नाही वाटत की हे मायग्रेशन थांबेल. धन्यवाद. संपदा, तुला काय सांगायचं? हो, मला याच्यावर असं बोलायचंय की 12 बलुतेदार ही जी आधी सिस्टीम होती, व्यवस्था होती, त्या प्रत्येक बलुतेदाराचं स्वतःच एक कौशल्य आणि त्याच्या बरोबरीने त्याची शेती असे 2 भाग होते. तसे मॉडर्न बलुतेदार तयार होऊ शकतात. म्हणजे आता जेव्हा ऑनलाईन पद्धतीने शिक्षण, ऑनलाईन पद्धतीने नोकरी करणं, हे जेव्हा कोविडनी आता आणखीन आपल्याला त्याची शक्यता दाखवली आहे, तर असे कितीतरी ऑनलाईन आपण आपली सर्व्हिस देऊ शकतो आणि एकीकडे आपण गावात राहून शेती सुद्धा करू शकतो. आणि हे पर्याय आहेत. तर मला इंद्रजितचं अभिनंदन करावं असं वाटतं की त्याला इनफ जगण्यासाठी किती हवंय याचा आधी विचार केलाय. म्हणजे मला लाखानंतर 2 लाख पगार, मग 10 लाख, मग 20 लाख, मग 20 लाखालाही असं वाटतं त्याला 30 लाख मिळतायत. ही भुकेनी भूक वाढते. पण इंद्रजित सारखा मुलगा जेव्हा असं ठरवतो की मला हवं तेवढं मी मिळवतो आणि नंतर मला जसं जगायचंय तो आनंद मी घेत राहतो,
अशा पद्धतीचं जीवन, कारण सरते शेवटी आज देश परदेशातनं आम्हाला फोन असेच येत आहेत की US मध्ये खूप कमावलं, आता आम्हाला गावात येऊन शेती करायची. म्हणजे तुम्ही कैक लाखाचं कर्ज काढलं, शिकलात, परदेशी गेलात आणि आता 10 ते 12 वर्षात तुम्हाला फटीक आलाय आणि तुम्हाला आता मातीत यायचंय. हा जो एक आपल्या जगण्याला एवढं लागतं हे आपण तयार करून ठेवलंय ना, याला इंद्रजित सारखं जगणं हे मला असं वाटतं उत्तम उदाहरण आहे आणि हे प्रत्येक तरुणाने ऐकलं पाहिजे की इनफिझम असं म्हटलं पाहिजे आपण त्याला. मला 75 टी शर्ट घेण्यासाठी नोकरी नाही करायची, मला 7 टी शर्ट मध्ये 2 टी शर्ट मध्ये मी आनंदाने जगतोय का, असं आपली लाईफस्टाईल याच्याविषयी विचार झाला ना, तर आज खेड्याकडे मुलं येणार आणि यातला एक तरी माझ्यासाठी थांबणार शेतात, गावात, म्हणजे माझ्यासाठी म्हणजे मातीसाठी, असा मला एक विश्वास वाटतो. कारण सगळं फिरून जग पुन्हा एका चांगल्या उत्तम अन्नाकडे येणार आहे. आणि मग दुसरी गोष्ट अशी की मी जेव्हा दुसऱ्या मार्गाने, पर्यटन या मार्गाने माझं अर्थार्जन करते, त्यावेळेला मी शेतीत लाखो कणसं उगवावी म्हणून त्याला विष घालत नाही. आंबा फेब्रुवारीत मला मुंबईला पाठवता यावा म्हणून मी त्याला कलटार घालत नाही. कारण मला जेवढा निसर्गाने आंबा येतोय ना, तेवढा मला खायला आणि माझ्या आलेल्या काही मोजक्या पर्यटकांना द्यायला पुरेसा आहे. आणि हे माझं इनफ जगणं आहे. तेव्हा हे मायग्रेशन शक्य आहे. मुद्दा बरोबर आहे, तुम्ही बऱ्यापैकी क्लॅरिटी आलेली आहे. मुद्दा असा आहे की सोशल रिप्रेझेंटेशन म्हणजे आता कोकणातल्या कुठल्याही खेड्यात गेलात तर तुम्हाला बऱ्यापैकी सगळी मंडळी, सगळी वयोवृद्ध मंडळी दिसतील. अशीच एक केस स्टडी आहे, ती कोकणी मुस्लिमांबद्दल एक थोडी एक रिपोर्ट मीच बनवला होता. आणि ही सगळी मंडळी आहेत, ही साधारण 1980च्या दशकापासून आखाती देशांमध्ये जायला लागली. आज ती बऱ्यापैकी समृद्ध आहेत, खूप चांगले पैसे वगैरे कमवून आहेत, पण त्यांचं सोशल रिप्रेझेंटेशन नाहीच आहे. आपण लोकशाही आणि या आधारित इथे प्रश्न किंवा या अनुषंगाने विचार करतोय. म्हणून मला हीच चिंता आहे की जे आज कोकणी मुस्लिमांच्या बाबतीत झालंय की त्यांचं सोशल रिप्रेझेंटेशन नाहीये. हे स्थलांतर होतं, फक्त तरुणांचं स्थलांतर होत नाही, ते एका मतदारांचं पण स्थलांतर होतं, एखाद्या लिडरशिपचं पण स्थलांतर होतं. त्याच अनुषंगाने फक्त माझा हा स्थलांतराच्या अनुषंगाचा प्रश्न. पण मला असं वाटतं अशी कृतीशील उदाहरणं जसं आज श्रीकांत सरांनी आपल्याला प्रतिनिधित्व दिलं, यातलं आपलं ऐकून कोणाला तरी असं वाटेल की आपण सोशल कॉन्ट्रीब्युशन सुद्धा ठेवावं. त्यामुळे हीच एक उचललेलं पाऊल आहे असं मला वाटतं. हसन, मी आता विनंती करतो की त्यांनी आपलं म्हणणं मांडावं. तुम्ही जीवनशाळेच्या बद्दल, म्हणजे जो शब्द मेधा पाटकरांनी नर्मदेच्या खोऱ्यामध्ये लोकप्रिय केला आहे, त्या जीवनशाळांच्या संबंधात आणि 4 भिंतींच्या बाहेरच्या शिक्षणाबद्दल आणि त्यातल्या अडचणींबद्दल तुम्ही बोलतात. या सगळ्या मंडळींशी कनेक्ट होताना आता शिक्षकांशीच तुम्ही कनेक्ट व्हायला पाहिजे असं नाहीये. इतरही क्षेत्रातली जी मंडळी आहे त्यांच्याकडनं तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून, कारण तुम्ही ऍक्टिव्हिस्ट, अभ्यासक अशा दुहेरी भूमिकेमध्ये आहात, तर तुम्ही काय प्रकारचा इनपुट, काय प्रकारचा फीडबॅक या सगळ्या मंडळींकडनं तुम्हाला हवासा वाटतोय? नमस्कार. आधी आजचा विषय जो आहे, या विषयामध्ये जीवन आलं आणि आमचं पण जे आहे ते जीवन शिक्षण आहे, युनिव्हर्सिटी ऑफ लाईफ आहे, जिथे चौकटीच्या बाहेर जाऊन स्वतःच्या अनुभवातनं तुम्ही शिक्षण घ्यायचं आहे. इथे कुठचा अभ्यासक्रम तयार केला जात नाही. मुलं स्वतःच्या पद्धतीने अभ्यासक्रम तयार करतात आणि स्वतः शिकतात. हे जगणं आहे, जे आपण जगता जगता वेगवेगळी मूल्य जोपासायची असतात. आता आजचा लोकशाहीचा हा विषय जो आहे आणि आपलं जगणं, मला खरं म्हणजे ते पहिल्यांदा एक सरांना प्रश्न विचारायचा होता, इंद्रजित सरांना, की ही कोकणची भूमी आहे, लाल मातीची भूमी, साधारण 57 लाख वर्षापेक्षा जास्त जुने खडक असणारी ही भूमी, एवढं वैविध्यता आहे आपल्याकडे की फ्लोरा आणि फाउना भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे मिळतो. रिचनेस आहे, खूप आहे. आणि लोकशाहीला जर खूप चांगल्या रीतीने ही मूल्य जर कोण रुजवू शकतो तर तो माझा निसर्ग आहे, तो पोशिंदा आहे आमचा. आज आपण जेवढे जण सगळेजण इथे आहोत
आपली सगळी क्षेत्र ही जो जो कोण पोचतो आहे तर तो निसर्ग पोचतो आहे, त्यामुळे तो माझा पोशिंदा आहे. मग आता एवढं सगळं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, पण जेव्हा PBR येतो, पब्लिक बायोडायव्हर्सिटी बुक, जेव्हा वाईल्ड लाईफचा विषय येतो, वाईल्ड लाईफ फोटोग्राफीचा विषय येतो, तेव्हा एक मोठा प्रश्न येतो, इकडचे किती, स्थानिक किती? जेवढे आहेत तेवढे सगळे बाहेरचे आहेत. मग एवढं वैविध्यपूर्णता आहे, एवढं सगळं इथे रिचनेस आहे, मग असं काय करता येऊ शकतं आहे की त्याच्यातनं हे जे काही रिव्हर्स मायग्रेशन आपण म्हणतो आहोत ते रिव्हर्स मायग्रेशन होऊ शकतो. कारण या मातीशी एकदा नाळ जुळला ना की प्रसाद तयार होतो, कोकणी रान माणूस तयार होतो. तर हे कशा पद्धतीने होऊ शकतं की या निसर्गामुळे ही मूल्य सहज रीतीने जीवन जगता जगता मुलांमध्ये पोचू शकतात? माझा सल्ला यावरती असा आहे, ज्या तरुणांना इथे राहून सस्टेन व्हायचंय ना, दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तुमच्या डोक्यात जी काही कल्पना असेल, पहिली गोष्ट, करू की नको हा प्रश्न स्वतःला विचारू नका. ती कल्पना तुम्हाला करायची आहे असं ज्यावेळी तुम्ही ठरवता त्यावेळी तुम्हाला 100 मार्ग दिसतात. करू की नको जर म्हणालात तर आता नको वाटणार, उद्या करूया वाटणार, परवा नको वाटणार. त्यामुळे नको हा ऑप्शन पहिला काढून टाका. आणि जी काही कल्पना तुमच्या डोक्यात येते, इथे रोजगाराची असेल, कलेच्या क्षेत्रात काहीतरी करायची असेल, छोट्या स्केलवर सुरू करा. एकदम मोठं अवडंबर घेऊ नका स्वतःवरती, छोट्या स्केलवरती सुरू करा आणि ग्रॅज्युअली ती डेव्हलप करा. कारण बरेचदा असं होतं ना की बऱ्याच लोकांच्या डोक्यात भरपूर कल्पना असतात, पण ते कधी आयुष्यात धाडस करत नाहीत ते पहिलं पाऊल टाकायचं. मी स्वतःला विचारतो, मी बीकॉम झालेला माणूस, मी ज्यावेळी कम्प्युटरच्या बिझनेसमध्ये होतो, भोसले सर इथे आहेत, ते साक्षीदार आहेत, पाणी सर साक्षीदार आहेत, की एक बीकॉम ग्रॅज्युएशन झाल्यावर कुठलंही कम्प्युटर मधलं शिक्षण नव्हतं. मला एक दिवशी एक शेजारी होते आमचे, त्यांनी एक कम्प्युटर आणून दिला आणि ते म्हणाले की मी 4 दिवस बाहेर चाललोय, तर हा कम्प्युटर कणकवलीत एका ह्याच्याकडे घेऊन जा मेकॅनिकडे आणि रिपेअर करून आणून ठेवू. तर म्हटलं ते 4 दिवस माझ्या हातात आहेत, तर मी का नाही ट्राय करू नये. आणि मी 3-4 दिवस रात्रंदिवस त्याच्यावरती लागलो. ही गोष्ट आहे 99 सालची. आणि तो मी चालू केला कॉम्प्युटर. आणि तो एक क्षण असा होता की ज्यावेळी मी ठरवलं की मला कम्प्युटर बिझनेसमध्ये यायचंय. आणि मी कम्प्युटर बिझनेसमध्ये आलो, त्याच्यात चांगलं 10 वर्ष काम केलं. नंतर मी परत शिफ्ट व्हायचं होतं मला, मी वेगळं फील्ड कम्प्लीट, कम्प्युटरचं फील्ड वेगळं, कलेचं फील्ड वेगळं. त्यातही असंच की ट्राय करून बघायला काय हरकत आहे. ठीक आहे, कॅमेरा घेतला, ट्राय करायला. कारण प्रत्येक माणूस ना हा एक काळाचं प्रॉडक्ट असतो. तुम्हाला तो काळ सपोर्ट करतो, तुम्हाला त्या काळाचे फायदे तोटे ओळखता आले पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की इथे राहून जर तुम्हाला सस्टेन व्हायचं असेल तर पहिली महत्वाची गोष्ट की जी काही कल्पना तुमच्या डोक्यात आहे ती पॉझिटिव्हली विचार करा त्याचा आणि ती करायला सुरुवात करा छोट्या स्केलवरती. आणि करू की नको हा प्रश्न स्वतःला विचारण्यापेक्षा मला ती करायची आहे, आता मी कशी करू, असं ज्यावेळी तुम्ही स्वतःला विचाराल त्यावेळी तुम्हाला 10 मार्ग सुचतील. थँक्यू. असं आणखी काही कनेक्ट करायचं हा, विचारायचं आहे? धन्यवाद. अत्तार सरांना विचारायचं आहे, जसं मी सुद्धा एका कॉलेजमध्ये आहे, पण चौकटीमुळे अशी कितीतरी मुलं असतात की ज्यांना आपण त्या प्लॅटफॉर्ममध्ये देऊ शकत नाही. कारण आम्हाला सिलेबस कम्प्लिशन रिपोर्ट, इव्हॅल्युएशन हे खूप मोठ्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यात बांधून ठेवलेल्या आहे. बांधून पेक्षा बेड्याच म्हणूया आपण, बेड्याच घालून ठेवलेल्या आहेत. मग या बेड्या बाहेर काढून मग हुनर की पाठशाला आम्ही चालू केली, जी मालवणमध्ये चालते, की स्किलफुल मुलं जे आहेत ते यायला पाहिजेत म्हणून. मग या स्किल मधून सहज रीतीने मुलं स्किल पण त्यांची पुढे जातात आणि त्यांना समजतं सुद्धा की जगता जगता जीवन काय आहे, ते जीवन संघर्षामध्ये सुंदर आहे हे त्यांना समजलं. त्यांना सांगायची गरज नाही पडली की बाबल्या मेल्या हय्ये, अरे बाय आमचा हय्ये, मी तुका सांगतोय, अरे बाबा लोकशाहीची ही मूल्य असत, ही अशी असतात तशी असतात. त्यांना हे काही शिकवायची गरज नाही पडली, जगता जगता सहज रीतीने शिकून जातात. सर तुम्ही आता स्कूलला आहात, ज्युनियर कॉलेजला आहात, तर आपण कॉलेजच्या चौकटीमध्ये राहून किंवा स्कूलच्या चौकटीमध्ये राहून ते कशा रीतीने रुजवू शकतो आहोत आणि एक वेगळं प्लॅटफॉर्म त्यांना कसं देऊ शकतो आहोत? यासाठी एक महत्वाचं मत की शिक्षक हा शिकवणारा असतो, ही कन्सेप्टच अगोदर बाजूला केली पाहिजे. शिकवणं काय राहिलं नाही आता. किती जण युट्यूब बघून सगळं शिकतात. घरातल्या आपल्या ताया आता
उत्कृष्ट स्वयंपाक युट्यूबवरनं वेगवेगळ्या पद्धतीचा बघून शिकतात. आणि हेच आम्ही आमच्या शाळेत केलं. सेल्फ ऑर्गनाइज लर्निंग एन्व्हायरमेंट. शिक्षकाचा रोल बदलला फक्त. शिक्षक हा मीडिएटर म्हणून राहील, त्या विद्यार्थ्याला त्याच्या शिकण्यात मदत करणारा म्हणून राहील, आणि विद्यार्थ्याने स्वतःच ते शिकलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी लागणारी जी माध्यम आहेत, तर इंद्रजित दादा म्हणाला तसं हे सगळं जग तुमच्या हातात आहे. तुम्हाला काय हवंय त्याचे रिसोर्सेस, त्याचे मार्ग तुमच्या हातात आहेत. त्या विद्यार्थ्यांनी ते स्वतः निवडावेत आणि आपल्याला पाहिजे ती गोष्ट शोधावी. तर अशा या सोलवर आम्ही जेव्हा काम केलं तेव्हा माझ्या मनात एक मोठा प्रश्न होता, तो तुमच्याही मनात असेल, की जगभरातली माहिती घेत असताना भाषा कुठे आडवी येते का? तर भाषा आडवी नाही येत. माझ्या शाळेतली मुलं सकाळी 6 ते 6:30 वाजता सकाळी अमेरिकन इंग्लिश बोलतात आणि दुपारी 3 नंतर ब्रिटिश इंग्लिश बोलतात. म्हणजे सोलमध्ये जे शिक्षक ऑनलाईन उपलब्ध होतात, शिक्षक नाही आहेत, त्या ग्रॅनीज आहेत, आज्या आहेत, रिटायर झालेले शिक्षक आहेत, आणि ते आपला वेळ घालवण्यासाठी जगभरातल्या मुलांशी गप्पा मारतात. यातनं विद्यार्थ्याला जग कळलं, विद्यार्थ्याला शिकण्याच्या पद्धती कळल्या. मला अभिमान काय वाटतो एका गोष्टीचा, की आमच्या या प्रोसेसमधनं गेलेली एक विद्यार्थिनी गौरी चिंदरकर दरवर्षी BBC जगातल्या 100 स्त्रिया या वेगवेगळ्या मार्गाने प्रसिद्ध झाल्यात. त्या 100 स्त्रियामध्ये भारतातल्या 6 जण होत्या. त्यात ती गौरी होती एक, की तिने आपल्या शिकण्याची पद्धत तयार केली. विद्यार्थ्यांनो, तुम्ही सगळे इथे बसलात, मग आपल्या मनाला एक प्रश्न विचारा, की तुम्ही जे शिक्षण घेतात ते तुमच्या मर्जीने घेताय का? तर त्यातले 80% विद्यार्थी म्हणतील आम्हाला आई बाबांनी पाठवलं म्हणून घेतोय. आई बाबांनी तुमच्यावर शिक्षण लादलंय आणि इथेच तुमचं शिक्षण थांबतं. तुम्हाला शिक्षण घेण्याच्या आवडी, तुमच्या आवडीनिवडी ह्या तुमच्या ज्या आहेत त्याला आम्ही शिक्षकाने फक्त दिशा द्यायची आहे. आणि हे दिशा देण्याचं काम सोल असो किंवा होल असो, होल मीन्स होल इन द वॉल. एक कम्प्युटर एका भिंतीत बसवला आणि त्याला इंटरनेट जोडलं की सगळं होल एका त्या वॉलमध्ये येतं. आणि या पद्धतीने शिकलात तर सर म्हणतात तसं तुम्ही नक्की तुमच्या आवडीचं शिक्षण घ्याल आणि जीवन शिक्षण मिळेल, समाधानाचं शिक्षण मिळेल. नाहीतर तुम्ही मळलेल्या वाटेनेच जाल, ग्रॅज्युएट व्हाल आणि परत कुठल्या तरी कट्ट्यावर बसलेले दिसाल. थोडक्यात आता सरांनी जे सांगितलं ना, त्याच्यात अजून एक मुद्दा येतोय की समोरच्या श्रोतावर्गामध्ये विद्यार्थ्यांबरोबर पालक पण पाहिजे आहेत. कारण कुटुंब आणि शाळा ही लोकशाहीची बीजे रोजवणारी 2 महत्वाची अंग आहेत. इथे समजायला पाहिजे मला काय करायचं आहे, ते मला मुक्त व्हायला द्या. कारण ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं जातं त्या पद्धतीने जर आपण करत असू तर मग स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही जी मूल्ये जी आहेत, जी रुजताना कुठेतरी मग अडचणी येणार. घरामध्ये एक वेगळा विचार असणार आणि शाळेत येऊन दुसरा विचार असणार. आणि ही दुविधावस्था जी आहे ती मुलांमध्ये मग नंतर निर्माण वगैरे होते. मी थोडस एक मला खरंच सरांना विचारायचं आहे एक प्रश्न, परब सरांना विचारायचा आहे. सर मालवणीत विचारतोय कारण ही मालवणची भूमी आहे, आपली बोली भाषा आहे. सर 1600 पेक्षा जास्त बोली भाषा असणारो आपलं ह्यो देश, त्याच्यात आपली मालवणी. जास्तीत जास्त भाग आपलं डोंगराळ, सह्याद्रीच्या कुशीत असणारे आम्ही सगळी माणसं असो दहीची. सर असे भरपूर भाग असत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असत की जे या डोंगराच्या कुशीत मिठी मारून राहतात. त्यांका भाषेचा विषय काय माहित नाही, त्यांका लोकशाही माहित नाही. त्यांका एकच माहित आहे सकाळी उठल्याच्या नंतर माझा पोट कसा भरतला. बाकी त्यांका खयचेच फंदे माहित नाही आहोत काय करूचा काय नाही असं. तर सर तुमचं भाषेचा विषय हा. आता ह्यांका आम्ही जर शिकवक गेलो तर यो गेलो माका शाणपणा शिकव या होताला जा मोठो गेलो खयचो रे या. ही भाषा आपल्याकडे येते. मग सर ह्यांका आपण कसं शिकवूया या सहज भाषेमध्ये, की हे सुद्धा योग आहोत या लोकशाहीमध्ये.
कारण ह्यो खरो कणो असा जे या सह्याद्रीच्या कुशीत रवणारी जी माणसं असतात ना तेही ह्याच्यात योग आहे. तर काय करता येईल आपल्याक की या मालवणी बोली भाषेमधून त्यांना आपण या लोकशाहीच्या आनंदी जीवनामध्ये घेऊन येऊ शकतो? दोन वाक्य तुम्हाला मी ऐकवतो या निमित्ताने. एका खूप मोठ्या विचारवंतांनी असं म्हटलं होतं की मला खूप शिकायचं होतं पण शाळा आणि कॉलेज आडवी आली. नाहीतर मी आजच्या पेक्षा खूप मोठा माणूस झालो असतो. आणि दुसरं वाक्य असं आहे, शिक्षणशास्त्रामध्ये असं म्हणतात की लर्निंग इज लर्नर्स रिस्पॉन्सिबिलिटी नॉट टीचर्स. तुमची इच्छा नसेल आणि तुम्ही जिज्ञासू नसाल तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला शिकवू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही मालवणी बोला किंवा आणखी कुठलीही बोला. मालवणी बोलीचा मी अभ्यास केलाय आणि लिंग्विस्टिक्स करताना मी डिस्क्रिप्टिव्ह स्टडी ऑफ मालवणी डायलेक्ट या विषयावर मी एक छोटा प्रबंधही लिहिलेला आहे. आणि मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की नाही, आणि त्या अनुषंगाने मी असं म्हणतो की मी ज्यावेळी भाषा शिकवत होतो त्यावेळी की नाही लँग्वेज टेक्नॉलॉजी ही अतिशय प्राथमिक अवस्थेमध्ये होते. आणि आता वेगवेगळे प्रोफेशन्स मध्ये असलेली ही जी मुलं आहेत, कोणी पॉलिटेक्निकची असतील, फार्मसीची असतील, कोणी लॉची असतील, तुम्हाला तुमच्या डायलेक्टचा आणि तुमच्या मराठी भाषेचा अडसर त्याच्यामध्ये, म्हणजे फर्स्ट लँग्वेज इंटरफिअरन्स आपण असं म्हणतो की आपण दुसऱ्या भाषेकडे शिफ्ट होताना आपली भाषा जी असते, मग आपली मालवणी बोली असेल किंवा आपली प्रमाण मराठी असेल, ती तुमच्या मार्गामध्ये आडवी येईलच. पण तुम्ही तुमच्या मालवणी बोलीवरचं प्रभुत्व आणि तुमच्या प्रमाण मराठीवरचं प्रभुत्व हे जितकं संपादन कराल की नाही, तेवढी दुसरी भाषा ही तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने आत्मसात कराल. आणि आता AI टेक्नॉलॉजीमध्ये लेवल प्लेइंग फील्ड बऱ्यापैकी होत आहे. जर समजा तुम्हाला तुमचे विचार मालवणीमध्ये व्यक्त झालेले असतील, विचार महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. भाषा हे माध्यम आहे. तुम्ही कंटेंट काय लिहित आहे, कंटेंटमध्ये काय प्रकारच्या आयडियाज आहेत, काय प्रकारचे विचार आहेत, त्यामुळे तुमच्या भाषेच्या मर्यादा, तुम्ही जितकी भाषा, म्हणजे भाषा हा एक डोळा आहे, म्हणजे जो अधिक भाषा बोलतो तो अधिक डोळ्यांनी जग पाहतो असं म्हणतात. आणि प्रत्येक भाषा ही इतकी युनिक असते की त्यामुळे जगातल्या सगळ्याच भाषा प्रोटेक्ट झाल्या पाहिजेत आणि त्या रिस्टोर आपण करायला पाहिजे. याचं कारणच असं आहे की जगाकडे पाहण्याचे हे अनेक दृष्टिकोन आहेत, डायमेन्शन्स आहेत, परिमाण आहेत. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आपण मालवणी ही बोली आपण बोलतो, प्रमाण मराठीमध्ये देखील आपण कमी पडतो. तर हे जे भाषिक अंतर आहे की नाही, ते ह्या टेक्नॉलॉजीने चांगल्या पद्धतीने त्याचा वापर तुम्ही केलात तर हे भाषिक अंतर हे काही काळानंतर, मी म्हणतो की 5-10 वर्षामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या भाषेमधलं जे टेक्स्ट असेल, तुमचं जे इनपुट असेल, ते जगातल्या कुठल्याही भाषेमध्ये रिअल टाइम मध्ये जाऊ शकतं. आणि दुसरं एक मी तुम्हाला सांगतो, वन कॅनॉट बी नंबर 1 इन नंबर 2 लँग्वेज. म्हणजे मी इंग्रजीचा देखील अभ्यास केलेला आहे, पण मी मराठीमध्ये जितका विचार आणि नवीन कल्पना मांडू शकतो ना, मराठीमध्ये मला जितकं नवीन सुचू शकतं की नाही, तितकं मला इंग्रजीमध्ये नाही सुचू शकणार. इंग्रजीमध्ये तुम्ही डॉक्टर व्हाल, IT प्रोफेशनल व्हाल, तंत्रज्ञ व्हाल. आणखी एक मी नारायण मूर्तींचं एक निरीक्षण मी तुमच्या समोर सांगतो की तुम्हाला माहिती आहे का, गेल्या 50-60 वर्षांमध्ये भारतामध्ये अशी एकही व्यक्ती झालेली नाहीये, महात्मा गांधींसारखी, पंडित जवाहरलाल नेहरूंसारखी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी, की जिने काही वैचारिक पातळीवर जगाला काही दिलं आहे. आणि याचं एक कारण असं आहे, आणि महात्मा गांधींच्या त्या हिंद स्वराजमध्ये आहे त्याचं उत्तर, आपण आपल्या भाषांपासून तुटलो. तुम्ही दुसरी भाषा म्हणून फ्रेंच शिका, इंग्रजी शिका, आणखी कितीही शिका, तुम्ही भाषेचा जो तुमचा पाया आहे, परिसर भाषा जो आहे, त्याच्यावरचं प्रभुत्व, म्हणजे तुमची माती, तुमची भाषा यांच्यापासून तुम्ही जेव्हा दूर जाल की नाही, तेव्हा तुमची सर्वोत्कृष्ट जी अभिव्यक्ती आहे ती बाधित होणार. शेवटी काय आहे की तुम्ही सर्वोत्कृष्ट कोणत्या भाषेमध्ये देऊ शकता, ती तुमच्या याची भाषा जी असेल त्या भाषेतूनच तुम्ही देऊ शकता. आणि त्यामुळे तुम्हाला असं अजिबात वाटण्याची काही गरज नाहीये की मला भाषेच्या मर्यादा आहेत आणि म्हणून मी माझे विचार आणि माझी कल्पना देऊ शकणार नाही. तंत्रज्ञानाचा अतिशय प्रभावी पद्धतीने तुम्ही वापर, मी असं अजिबात म्हणणार नाही की तुम्ही तुमच्याकडे जो स्मार्टफोन आहे त्याचा वापर करू नका. आता इंग्रजीत जे आहेत
आणि प्रसाद गावडे, त्यांनी टेक्नॉलॉजीचा वापर ह्या पारंपरिक जीवनाच्या वैविध्याचा जगासमोर जो विचार मांडलेला आहे आणि 3 गोष्टींमुळे लोकलायझेशनला महत्व आलेलं लक्षात घ्या. ट्रान्सपोर्टेशन, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि AI. तुम्ही जगाच्या कोणत्या कोपऱ्यात आहात याला काही महत्व नाहीये. तुम्ही काय प्रोड्यूस करता, काय निर्माण करता याला महत्व आहे. तुम्ही काय कंटेंट जगाला देता आणि तुम्ही जर तुमच्या कंटेंटमध्ये काही दम असेल तर तो एका क्षणामध्ये व्हायरल होईल, जगापर्यंत पोहोचेल. तर त्यामुळे आपण कोकणात आहोत आणि आपल्याला भाषेच्या मर्यादा आहे. अशा प्रकारचा न्यूनगंड 10-20 वर्षांपूर्वी कदाचित रास्त होता. आता तसा असण्याची अजिबात आवश्यकता नाही. धन्यवाद सर. आपला शेवटचा युवा प्रतिनिधी आहे प्रसाद, आणि प्रसादने इथल्या मातीच्या घरांपासून ते देवराईच्या संवर्धनापर्यंत विविध प्रकारचं काम केलंय. हे सगळं काम आणि लोकांना पुन्हा त्यांच्या मातीशी जोडणं, या सगळ्या मंडळींच्या वेगवेगळ्या कार्यक्षेत्राकडे तू कसा पाहतोस, आणि तुझी कामाची पद्धत, तुझं कामाचा आवाका आणि या सगळ्या मंडळींचं काम यांना आपण कुठे लोकशाहीच्या एखाद्या बारीकशा धाग्याने जोडू शकू का? अगदीच. लोकशाही मुंबईतून फिरान फिरान मालवणात दिल्याने नंतर वाडी गेल्यावर माका बोलाकच होया. तर लोकशाही जीवन प्रणाली असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा माका आमच्या कोकणातली गावराहाटीची सिस्टीम आठवता, ज्याच्यामध्ये नीतकराचं एक देवस्थान असतं, जे का आपण एथिकल लॉज म्हणतो आजच्या टेक्निकल भाषेमध्ये. 4 खांब असतात आणि त्या नीतकराच्या देवाच्या पुढे कोणीच कधी खोटं बोलणार नाही. आणि आजही अशा पद्धतीची सातेरी माऊलीच्या देवस्थानामध्ये चौकुळ नावाच्या गावामध्ये दर मंगळवारी पंचायतन भरतात आणि कोणच कधी खोटा बोलणार नसल्यामुळे त्या गावात क्रिमिनल काहीच ऍक्टिव्हिटी होत नाही. आता ह्याच्या म्हणजे आपण गावांमध्ये कोणती अशी व्यवस्था आज घेऊन येत चाललो आहोत ज्यांच्यामुळे ह्या अशा व्यवस्था नष्ट होऊन जी पारंपरिक लोकशाही आहे ती नष्ट होत चाललेली आहे. तर ह्याच्या उद्देशाने मला हा एक प्रश्न नसून एक मुद्दा उपस्थित करतोय मी, की कोकणातल्या जी काही आज शिक्षण व्यवस्था आहे, खास करून कोकण म्हणण्यापेक्षा भारतातल्या ग्रामीण भागातली, जिथे लोक नेचरशी अटॅच्ड होऊन राहतात, त्यांच्यामध्ये इकॉलॉजिकल इंटेलिजन्स किंवा ज्याला आपण पर्यावरणीय बुद्धिमत्ता म्हणतो, ही येणं फार गरजेचं आहे. म्हणजे मी जे जीवन जगतो आहे ते जगातलं एक उत्तम, स्लो, सस्टेनेबल आणि क्लायमेट फ्रेंडली लाईफस्टाईल आहे, ह्याची जाणीव प्रत्येक मुलाला जर असेल तर तो कदाचित शहरी मटेरियलिस्टिक लाईफस्टाईलच्या प्रेमात पडणार नाही आणि नंतर त्यांना पुन्हा रिव्हर्स मायग्रेट होण्याची गरजही नाही. कदाचित 20 वर्षांनी कोणीही रिव्हर्स मायग्रेट होऊ शकणार नाही, ती कोकणाची कॅपॅसिटी ही नसेल. आता मला असा मुद्दा उपस्थित करायचा आहे की जी आपण कोकणातली मातीची घरं म्हणतो किंवा ज्या पद्धतीची एक आपल्याकडे आर्किटेक्चरल स्ट्रक्चर्स आहेत, ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ते तिथलं नेटिव्ह मटेरियल आहे. आजकाल मालवण चौक्यातल्या चिरा येऊन पुण्यामध्ये, मुंबईमध्ये चिऱ्याचं घर बांधणं नॅचरल म्हणून, दिस इज नॉट अ सस्टेनेबल हाऊसिंग. ओके, तर त्याच ठिकाणी जी म्हणजे अगदी वेंगुर्ल्यात सुद्धा मातीची घरं आहेत, चिऱ्याची नाही आहेत, जिथून 10 किलोमीटर वरती चिरा आढळतो. कारण वाघेरेवाडीत चिरा पोहोचवणं त्यावेळेस लोकांना शक्य नव्हतं. त्यामुळे ह्या असा जेव्हा आपण विचार करतो इकॉलॉजिकल इंटेलिजन्स मध्ये, की मी ज्या पद्धतीची टेक्नॉलॉजी माझे पूर्वज वापरत आलेले आहेत, ते जे मातीच्या घरासाठी लाकूड वापरतात ते आयना, किंदळीचं किंवा उंडगीचं किंवा मोईचं लाकूड असेल, ते झाड मी श्रावणामध्ये तोडल्याच्या नंतर ते माझ्या घराला वापरतो मी जेव्हा ते केताचं लाकूड, तेव्हा ते 150 ते 200 वर्ष टिकतं आणि पुन्हा तसे 10 आयन त्याच कोंबाचे उभे राहू शकतात. ह्याला इकॉलॉजिकल इंटेलिजन्स म्हणतात, जे आपल्याला आपला कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासाठी, कार्बन फुटप्रिंट काय आहे आपल्याला आपल्याच ह्या रूट्स मधून शिकण्याची गरज आहे. आज आपण पेट्रोलियम म्हणतोय, पण माझा आजा जे कंदील लावत होता त्याच्यामध्ये तुमच्या उत्खननातून फॉसिल फ्युएलच्या इमिशन मधून येणाऱ्या पेट्रोल वापरत नव्हता, तर तो उंडल नावाचा कोस्टल ट्री आहे, इंडिजिनस प्लांट आहे, आणि दुसरा नदीच्या बाजूला आढळणारा करंज, त्याच्या बियांचं तेल तो वापरत होता, ज्याचा धूर मॉस्किटो रिपेलंट आहे आणि तुमच्या माझ्या आरोग्यासाठी हानिकारक नाहीये. यातून पुढे जाऊन मी म्हणेन की आपण आजही जी देवराई जी सिस्टीम आहे कोकणामध्ये, ह्याला देवासाठी राखून ठेवलेले जंगल असं म्हणून आपण फार त्याला तोडकडं समजतो आहोत. त्याला एक स्पिरिच्युअल आस्पेक्ट आहे. देवराईत डुंगोबाच्या देवराईतनं आलेलं, वाहून आलेलं लाकूड सुद्धा लोक चुलीला लावत नाही, इतकी श्रद्धा आहे लोकांची त्या देवराईतल्या तिथल्या एका हॅबिटॅट वरती. कारण डुंगोबाचा डोंगर फक्त लोकांना तो तसाच अशासाठी नाही ठेवलाय की तो देवाच्या नावाने राखायचा आहे म्हणून, तो कोस्टल इकोसिस्टीम मध्ये इतका महत्वाचा आहे की संपूर्ण पश्चिम
प्रसाद, आपण जो पॅटर्न ठरवला होता त्याच्यामध्ये प्रसादने ह्यांना प्रश्न विचारणं अपेक्षित होतं, पण प्रसादचं स्वतःच म्हणणं इतकं महत्वाचं होतं की मला वाटतं हा कार्यक्रम संपल्यावर आता लोक तुझ्यावर तुटून पडणार आहेत की त्या राऊंड आपण संपवलेत, आपल्या युवा प्रतिनिधींचे प्रश्न घेतलेत आणि आता शेवटचा जो पहिले काही तिखट प्रश्न आहेत ते आमच्यासाठी आहेत, त्यामुळे ते प्रश्न मी 2 अगोदर घेतो आणि मग आपण इतर प्रश्नांकडे जाऊया. पहिला जो आयोजकांना प्रश्न विचारण्यात आलेला आहे तो म्हणजे असा की तुमच्या व्यासपीठावर स्त्रिया एवढ्या कमी का आहेत. तर आता ह्याची 2 उत्तरं माझ्याकडे आहेत. एक सरकारी उत्तर आहे आणि दुसरं प्रामाणिक उत्तर आहे. तर सरकारी उत्तर असं आहे की प्रत्येक सोफ्यावर एक स्त्री आहे, म्हणजे 33% व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इथे या स्वीपच्या उपक्रमाचे 2 पुरुष पार्टनर तुम्हाला दिसत असले तरी त्याच्या मागे काम करणाऱ्या 2 खंद्या स्त्रिया आहेत ज्या तुम्हाला यथावकाश या सगळ्या कार्यक्रमामध्ये दिसतील. पण हे उत्तर टेक्निकली बरोबर आहे. टेक्निकली बरोबर उत्तर देऊन मी आपल्या रेकॉर्डिंगसाठी पॉलिटिकली करेक्ट राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आता मी तुम्हाला ऑनेस्ट उत्तर सांगतो की आम्ही आणखी काही स्त्रियांना या प्रक्रियेमध्ये बोलावलं होतं. अपूर्वा नेमळेकर जी तुम्हाला काय कुठली मालिका आहे तिची, रात्रीचं खेळ चालले, तर तिला इथे आमंत्रित करावं असा आमचा प्रयत्न होता. आम्ही पोचू शकलो नाही. सुचिता पडळकर ज्या कोल्हापुरात सृजन आनंद नावाची शाळा चालवतात त्यांच्याकडे आम्हाला जायचं होतं, त्यांच्याशी आम्ही बोललो, पण आज त्यांच्या शाळेमध्ये शिक्षक दिनाचा कार्यक्रम होत आहे त्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. तर हे त्याचं खरं उत्तर आहे. आम्ही दरवेळेला जाणीवपूर्वक असा प्रयत्न करतो आणि तो फक्त सिंबॉलिक. रिया आवळेकर या इथल्या शिक्षिका आहेत, पण त्यांना इतक्या कार्यक्रमांमध्ये लोक बोलावत आहेत की त्या ज्या गावात शिकवत आहेत तिथे लोकांना असा प्रश्न पडतो की ह्या बाहेर खूप आहेत आणि गावात कमी आहेत, त्यामुळे ते ह्या कार्यक्रमाला यायला त्यांनी नकार दिला. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं की आम्ही कॉन्शियसली प्रयत्न करतो आणि राजकीय पक्षातली मंडळी टिक करतात. बघा, हसनने मगाशी उल्लेख केला इथल्या आणि पंकजने उल्लेख केला इथल्या मुस्लिम संस्कृतीचा. आपण जेव्हा कोकणातल्या शहाण्या माणसांच्या बद्दल बोलतो त्यावेळेला तुम्हाला हमीद दलवाईंचं नाव न घेता पुढे जाता येत नाही. त्यांच्या इंधन कादंबरीचा विचार न करता पुढे जाता येत नाही. तुम्हाला मेहरुन्निसा दलवाईंच्या आत्मचरित्राचा विचार केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. ही जी इनव्हिजिबल ताकद आहे कोकणातली ती इथल्या लोकशाहीला पोषक आहे. तुम्ही नाथपैंची भाषणं जर ऐकलीत तर कमालीची लोकशाही धारणा असणारा माणूस, त्यांच्यानंतर मधुदंडवते कमालीची लोकशाही धारणा असणारे लोकप्रतिनिधी म्हणजे कोकणामध्ये. आणि या कोकणाच्या भूमीमधनं टिळक असतील, धोंडो केशव कर्वे असतील, पावा काणे असतील, अनेक माणसांनी या देशातली लोकशाही ताकदवान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा एक मुद्दा मी तुमच्या बोलण्याशी जोडलेला म्हणून सांगतो. दुसरा एक मुद्दा असा आम्हाला विचारला गेला की तुमच्या ह्या कार्यक्रमाचा फायदा काय आहे आणि या कार्यक्रमाचा फायदा कधी दिसणार आहे. तर याचं साधं उत्तर असं आहे की या कार्यक्रमाचा फायदा तुम्ही तो ऐकलात आणि पाहिलात की दिसणार आहे आणि त्यानंतर साधारणपणे तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर केलात आणि इतरांच्या पर्यंत तो कार्यक्रम पोहोचवलात तर तुम्हाला त्याचे फायदे दिसणार. आता फायदा म्हणजे काय, अचानक काही सगळ्या माणसांमध्ये लोकशाही वृत्ती जागी होणार नाहीये. एवढंच होणार आहे की आपली जी सत्सद विवेक बुद्धी आहे त्या सत्सद विवेक बुद्धीला थोडीशी टोचणी लागेल आणि आपल्या वागण्यामध्ये जर अलोकशाहीपणा असेल तर तो थोडासा कमी होण्याची शक्यता आहे. माझ्याकडे काही मोजके प्रश्न मी वक्त्यांसाठी घेतलेत. मी जे प्रश्न निवडलेले आहेत त्याच्या साधारणपणे 10 पट जास्त प्रश्न लोकांनी आता विचारलेले आहेत. कमालीच्या मोठ्या संख्येने हे प्रश्न विचारलेले आहेत आणि जर तुमचे सगळे प्रश्न मी घ्यायचे म्हटले तर तुम्हाला पुन्हा भुका लागतील आणि पुन्हा तुमचे शिक्षक मला येऊन ओरडतील की आता तुम्ही आमच्या लोकांना जेवणाची व्यवस्था न करता त्यांना का ताटकळावर ठेवलेलं आहे. त्यामुळे सहनशीलतेची कसोटी पाहून लोकशाही टिकवता येत नाही हे लक्षात घेऊन काही मोजके प्रश्न आपण वक्त्यांच्यासाठीच घेतो आहोत. त्यातला पहिला प्रश्न परब सरांसाठीचा आहे
की लोकशाही सोशल मीडियाच्या माध्यमातून मीम्स बनवले जातात, त्याच्यामुळे लोकशाही बळकट होते का कमकुवत होते? याचं उत्तर एक हो किंवा नाही असं मला वाटत नाही, की तंत्रज्ञान हे एक साधन आहे आणि तंत्रज्ञानामध्ये एक तर असं आहे की ते वापराचं सार्वत्रिकीकरण झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता मीम्स आणि इतर पोस्टीच्या रूपाने कंटेंट येतो आहे. पण एक खरं आहे की प्रत्येकाला आपल्याला जे काही वाटतं आहे ते जगासमोर मांडता येतं. त्यामुळे तंत्रज्ञाने एका अर्थाने अभिव्यक्तीचं सार्वत्रिकीकरण केलं असं म्हणत असताना हे लोकशाहीकरण देखील केलेलं आहे. आणि तंत्रज्ञानामध्ये इतकी ताकद आहे की एका वर्गखोलीमध्ये भाषण देऊन लोकशाहीचं जे भलं करता येणार नाही ते तुम्ही अशा प्रकारच्या नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही या मीम्सचा कशा पद्धतीने वापर करता आणि मीम्स बनवणाऱ्याची मूल्यदृष्टी काय आहे याच्यावर देखील ते अवलंबून आहे. आता तुम्हाला माहित असेल की फेक न्यूज इतक्या मोठ्या प्रमाणे येत आहेत आणि आता काही पेपर्सना, वर्तमानपत्रांना फेक न्यूज व्हेरीफाईड करून सत्य बातम्या काय आहेत याची पुढची आवृत्ती द्यावी लागते की बुवा ही खोटी बातमी आहे. म्हणजे इतक्या पद्धतीने अवास्तव आणि चुकीची माहिती या माध्यमातून बाहेर येते आहे आणि त्याचं व्हेरिफिकेशन करून त्याची सत्यता पडताळणारी देखील ऍप्स काढावी लागत. त्याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की सोशल मीडियामध्ये वावर हा सगळ्यांचाच होत असल्यामुळे प्रत्येकाच्या प्रवृत्तीनुसार आणि मूल्यदृष्टीनुसार त्याची अभिव्यक्ती होते. हे शेवटी त्या व्यक्तीच्या अभिव्यक्तीवर अवलंबून आहे असं मला वाटतं. धन्यवाद सर. दुसरा प्रश्न इंद्रजीत साठी आहे की लेखक, कवी, चित्रकार, छायाचित्रकार ही सगळी मंडळी लोकशाही मूल्य वाढवण्याच्या प्रक्रियेत कशी मदत करू शकतात? नक्कीच प्रयत्न करू शकतात. कारण नुसतं छायाचित्राचं जर बोलायचं झालं तर छायाचित्र हे एक रियालिटीचं आपण म्हणू एक प्रतीक आहे की तुम्ही त्याच्यामध्ये काही अल्टर नाही करू शकत. तर मला वाटतं ते त्या छायाचित्रातनं दिसणारं वास्तव किंवा त्या छायाचित्रांमधनं होणारं जे डॉक्युमेंटेशन आहे तर ते एक काळ जातो जसा ते फार महत्वाचं आहे. 2012 साली ज्यावेळी एक मोठा दुष्काळ पडलेला तर त्यावेळी मी मला वाटतं एक 7-8 दिवस मी एकटा पूर्ण मराठवाडा विदर्भात फिरलो त्यावेळी कॅमेरा घेऊन आणि ते जे काही फोटो काढले तर त्या फोटोमुळे कोकणासारख्या ठिकाणी मी त्याची काही एक्झिबिशन्स केली. तर ज्या लोकांना दुष्काळ हा प्रकारच माहित नाहीये तर त्या लोकांना काय दुष्काळ असतो किंवा पाणी नसणं काय असू शकतं तर ह्याच्याशी एक कनेक्ट त्याच्यामुळे निर्माण झाला. तर मला वाटतं हे छोटे छोटे असे काही गोष्टी असतात की छायाचित्रकार बाजूला राहू देत, मी म्हणतो एक माणूस म्हणून अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपण लोकशाहीसाठी करू शकतो किंवा लोकशाही मूल्य म्हणून ते अवलंबू शकतो. फॉर एक्झाम्पल मी 2003 साली साधारण मी वयाच्या 22व्या वर्षी मी माझी पहिली 4 व्हीलर घेतली. ती 2022 पर्यंत माझ्याकडे 4 व्हीलर होती आणि मी कायम 4 व्हीलर मधनं फिरायचो आणि म्हणजे कामानिमित्त फिरावंच लागायचं. 2022ला मी ज्यावेळी गाडी विकली त्यापासून 1.5-2 वर्ष माझ्याकडे गाडी नव्हती आणि मी पायी चालत ज्यावेळी ऑफिसला जायला लागलो त्यावेळी मला एक गोष्ट रिअलाइज झाली की अरे पायी चालणाऱ्यांचे प्रश्न फार वेगळे आहेत की तिथे कोणतरी सर्व्हिसिंग सेंटर सुरू केलंय, त्याचं पाणी अंगावरती उडतंय गाडी धुण्याचं, कोणीतरी फुटपाथवरती माशाचं सुक्या मासळीचं दुकान लावलंय आणि मग मुलांना तिथनं चालता येत नाहीये. माझी मुलगी रोज शाळेतनं चालत तिथनं येते, तिला तिथनं फुटपाथवरनं खाली हायवेवरती उतरावं लागतं आणि मग ह्या गोष्टींचा मला त्रास व्हायला लागला. मी भांडणं करायला लागलो त्यांच्याशी की हे थोडी जागा सोडा तुम्ही येण्या जाण्यासाठी किंवा त्या सर्व्हिसिंग सेंटरवाल्याशी 2-3दा भांडून मी त्याला ते मागे घ्यायला लावलं. तर आता गाडी जरी असली तरी मी असं ठरवतो की मी आठवड्यात ते 3 दिवस मी चालतच ऑफिसला जाणार. कारण मला त्या चालण्यातनं जे एक सामान्य माणसाचं एक प्रश्न कळतात तर मला ऍज अ फोटोग्राफर मला ते फार महत्वाचं वाटतं की मला सर्वसामान्यांचे प्रश्न काय आहेत आणि एक सामान्य माणसाचं जगणं काय आहे त्याच्याशी सतत कनेक्टेड राहावं असं वाटतं. इव्हन गावांमधनं ज्यावेळी मी फोटो काढायला फिरतो, मी सायकलिंग करतो, प्रचंड सायकलने फिरत असतो. तर मला असं वाटतं की कलाकार, लेखक ही पण एक माणसंच आहे
आणि त्यांची कला लेखन ह्या फार नंतरच्या गोष्टी आहेत. मुळात तुम्ही ऍज अ माणूस म्हणून तुम्ही किती कनेक्टेड आहात लोकांशी आणि तुम्ही किती ओपन माइंडेड आहात की प्रत्येक समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्या घरात जाण्यासाठी किंवा त्यांच्याशी कनेक्ट करण्यासाठी, ते मला वाटतं आर्टिस्टचं पहिलं मेन क्वालिटी असली पाहिजे. वंदनाताईंच्यासाठी पुढचा प्रश्न आहे की तुम्ही एका तुमच्या सहकार्याला म्हणजे स्वतःच्या मुलाला तुम्ही प्लंबिंग पुढे तू शिकवलंस तर बरं होईल असं तुम्ही म्हटलं, तर इथल्या विद्यार्थ्यांच्या पैकी एकाने असा प्रश्न विचारला आहे की तुमच्या कुटुंबातल्या मुलाला तुम्ही असाच सल्ला द्याल का आणि त्याने प्लंबिंग केलेलं तुम्हाला चालेल का? हो, नक्की चालेल. आणि माझी मुलगी आता सायकोलॉजिस्ट आहे, पण मी तिला असं सांगितलं होतं की तू चपला शिवायला जरी शिकलीस ना तरी मला मुळीच लाज वाटणार नाही की मी स्टेट बँकेत तुझी आई नोकरी करते आणि माझी मुलगी चपला शिवते. माझा मुद्दा एकच होता की यू मस्ट बी एक्सपर्ट व्हॉट यू आर डुईंग. तुझं चपलेचं दुकान असलं तरी चालेल, तुझी चप्पल शिवायला शिकलीस तरी चालेल, पण ते दुकान ज्या दिवशी बंद असेल तेव्हा कस्टमर परत गेले पाहिजेत की ह्या दुकानातूनच मला चप्पल घ्यायची आहे, त्यामुळे मी हे दुकान उघडेल तेव्हा येईल. दुर्दैवाने तिने ते ऐकलं नाही, नाहीतर मला ती पण संधी मिळाली असती. कारण मी नेहमी खूप पूर्वीपासून मला मुलींविषयी अतिशय प्रेम आहे. त्यामुळे मी जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा मला सतत एक धास्ती असायची की मला मुलगीच व्हायला हवी, कारण तर माझ्या विधानाला बळकटी येईल. आणि लोक तर गुड विचार म्हणून मॅडम तुम्हाला ना मुलगा होणार असं सांगायचे, आणि मी मनात म्हणायची नको रे बाबा, नको आहे मला मुलगा, म्हणजे मला दुसऱ्यांदा मुलगा झाला तरी चालेल पण पहिला नक्कीच नकोय. कारण मी जगभर सगळ्यांना सांगते की मुलगी चांगली, मुलगी हवी, मुलीचा सन्मान करा. ज्या घरात मुलगी आहे त्या घरात सुख आहे. तर सुदैवाने मला मुलगी झाली. आणि दुसरा मुद्दा म्हणजे माझ्या मुलीनी कोणताही हायली प्रोफेशनल कोर्स निवडला नाही. डॉक्टर, इंजिनियर, तिला मानसिक आरोग्याविषयी काम करायचं होतं ते तिने निवडलं आणि ते मी तिला करू दिलं. त्यामुळे मी हे नक्कीच केलं होतं. आणि हे तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला मुलीचा नंबर देते, तुम्ही तिच्याशी बोलून बघा. धन्यवाद मॅडम. अत्तर सरांच्यासाठीचा प्रश्न आहे की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, पण आपल्याकडे विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या परीक्षांसाठी किंवा इतर ठिकाणची जी निवड आहे ती मेरिटवर न होता मेरिट बाह्य निकषांवर होते आहे असं तुम्हाला वाटतं आहे का? खरं बोलायचं तर शिक्षण पद्धतीतच बदल होणं गरजेचं आहे. आपण विद्यार्थी तयार करत नाहीत, आपण परीक्षार्थी तयार करतो. किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर शर्यतीतले घोडे करतो तयार, आणि हे घोडे पळवतोय. कोण पळवतोय? तर शिक्षक पळवतायत, आई बाबा पळवतायत. आणि तो का पळतो तर प्रत्येकाचं समाधानच वेगळं आहे. यासाठी शिक्षणात इयत्ता हे बंद झाल्या पाहिजेत आणि विषय वर्ग आले पाहिजेत. विषय वर्ग मीन्स त्या ज्या विद्यार्थ्याला ज्या विषयाची आवड आहे त्या विषयात त्याने आपलं प्रावीण्य करावं. आणि असं झालं तरच ते खरं मेरिटवर होईल. नाहीतर शर्यतीतले घोडे पळतायत मार्कांच्या मागे लागतात, तरी पण घरात निकाला दिवशी सगळं दुःख असतं. कारण का तर माझ्या मुलाने 97% मार्क मिळवले, हे खूप वाईट केलं त्याने. का तर 3% कमी पडले. पालकांना हे घोडे पळवायचे कशासाठी आहेत तर त्याचंही उत्तर सांगून ठेवतो विद्यार्थी, तुम्ही ऐकून घ्या. की ज्या सोसायटीत राहतो तिथे मी माझ्या मुलासाठी काहीतरी भरपूर केलं, हे मिरवता यावं म्हणून तुम्हाला सगळ्यांना हे मिरवलं जातं, पळवलं जातं. त्यामुळे खरोखरच आज गुणात्मक की मूल्यमापन करण्याची पद्धत एकच आपल्याकडे उपलब्ध आहे, ती म्हणजे परीक्षा. मध्ये एक प्रयोग झाला, ऑब्झर्वेशन्सवर विद्यार्थ्याला गुण द्यावीत, मार्किंग करावं. त्या विद्यार्थ्याच्या वर्षभरातल्या त्याच्या अभ्यासातल्या चांगल्या गुणांच्या नोंदी ठेवाव्यात. उद्देश खूप चांगला होता. मात्र मला सांगायला दुर्दैव वाटतं की त्यात 50% नोंदी या अशाच टाकलेल्या होत्या. का तर तो नापास नको पाहिजे, तो पास झाला पाहिजे. आणि त्यामुळे ही परीक्षा पद्धतीला जेव्हापर्यंत आपल्याला दुसरा पर्याय मिळत नाही तेव्हापर्यंत आपल्याला हे स्वीकारावंच लागेल. संपदासाठी प्रश्न आहे आणि हा
वक्त्यांसाठीचा शेवटचा प्रश्न, यानंतर आपण देशपांडे सरांसाठी आलेले प्रश्न घेणार आहोत. संपदा, तुला असं विचारलंय की सध्याच्या काळात तुम्ही म्हणता तसं फक्त शेती करून उदरनिर्वाह शक्य आहे का? या प्रश्नाला उत्तर देतेच मी, पण त्याआधी दोनच गोष्टी मला सांगायच्या आहेत की ज्या व्यक्तीने वंदनाताईंना प्रश्न विचारला की तुम्ही तुमच्या मुलीला किंवा मुलाला हा सल्ला दिला असता का, तर त्या व्यक्तीचं आता अधिक पुढचं कर्तव्य मला असं वाटतं की त्या जे कार्य करतायत त्याची पूर्ण माहिती आता तू व्यक्ती म्हणून घ्यायचीस. कारण आपण तिथे बसून एखादा कोणाला तरी अडचणीत टाकणारा प्रश्न विचारणं खूप सोपं असतं, आणि जर तुमच्यात एवढी जागरूकता झाली असेल की कोणाला थेट प्रश्न विचारावा असा, तर तो तुमचा अधिकार आहे. पण त्याचबरोबर त्यांचं इतर विषमुक्त आणि रसायन मुक्त अशी शेती करता येईल की जिचा नैसर्गिक जो ओघ आहे की 200च दाणे एका लोंबीला लागणार नैसर्गिकरित्या, तर तो आणि तेवढाच मला हवा आहे. आणि अर्थात मग मी तो विकायला काय ठेवणार आणि मी किती खाणार हा प्रश्न उरतो. पण मग माझी अर्थार्जनाची जी जबाबदारी येते ती मी पर्यटनाने पूर्ण करते. मी मगाशी म्हटलं की आपण मॉडर्न बलुतेदार तयार करू शकतो. आपल्या घरात अजूनही स्वयंपाक होतो आहे. काही काळाने आपल्या घरातलं किचन हे डिझाईन मधनच जाणार आहे. जे शेपूट आपण वापरलं नाही ते शेपूट गळून गेलं, माणसाचा उत्क्रांती झाली. त्यामुळे जी गोष्ट आपण वापरणार नाही ती गळून पडणार आहे. ती सुरुवात आपल्या शेतीने झाली. आपल्या 3-4 पिढ्या आधी शेती आपलं घर करत होतं, ती आपण करत नाही असे झालो आणि शेती सुटली. आणि आपण भरपूर कुठल्याही व्यवसायामध्ये पैसे मिळवायचे आणि आपल्यासाठी कोणीतरी सकस अन्न कोणीतरी संबडी उगवत राहील अशी आपण अपेक्षा करत राहायची. आणि आता अन्न दुर्भिक्ष हे सगळ्यात मोठं संकट काही वर्षांनी आपल्या समोर उभं ठाकणार आहे. कोविड येणार आहे असं जर 10 वर्षापूर्वी आपल्याला कोणी सांगितलं असतं तर आपण त्या व्यक्तीला वेड्यात काढलं असतं. पण त्या संकटाने दाखवलंय की आज कुठलंही संकट विश्वावर येऊ शकतं. तसंच अन्न दुर्भिक्ष, फूड स्केअरसिटी ही समस्या आपल्या समोर येणार आहे. आणि त्यावेळेला मग आपण जे शेतकरी नको तर इतर सर्व व्यवसायामध्ये आपली मुलं लहानाची मोठे करतोय, त्यावेळेला प्रश्न उभा राहील की आपली गाडी विकून आपण उभे राहिलो तरी समोर आपल्याला विकत घ्यायला अन्न नसणार आहे. त्यामुळे आता आपलं आपण अन्न उगवायला लागूया. निदान जमिनी आहेत त्यांनी तरी सुरुवात करूया अशा विचाराचे आम्ही कार्य करतो आहोत. की बरेच जण सांगतात की हे शक्य नाहीये. आज मधले दलाल एवढं काही खातायत तर शेतकऱ्यापर्यंत त्यांनी पिकवल्याचं उत्पन्नाचा त्यांना मोबदला मिळत नाहीये. अगदी मान्य आहे. पण मी अशी शेती करते की मला माझं खायला मिळेल. आणि ही वेळ सगळ्या जगावर पुन्हा येणारच आहे. जेव्हा येईल तेव्हा आपण जागे होऊया. कोणी लवकर व्हा, कोणी होण्यासाठी काही प्रसार माध्यमांनी जरा लोकांपर्यंत हे पण पोहोचवा की आपलं आपण उगवायची वेळ लवकर येणार आहे. तर यांनी व्यवसाय होऊ शकतो का तर मला माहित नाही. पण तुम्ही शेती बरोबर तुमचं अन्य जे कौशल्य आहे ते पणाला लावून तुम्ही तुमची गुजराण करू शकता. जसं माझा नवरा जाहिरात क्षेत्रातला एक अधिकारी होता आणि मी अभिनेत्री, दिग्दर्शिका, लेखिका आणि मराठी भाषेची अभ्यासिका आहे. तर मी जे आता कार्य करते ते उत्तम भाषेत लोकांपर्यंत मांडते. म्हणजे माझ्या दोन्ही टॅलेंट्सचं मी मॅरेज केलेलं आहे. माझ्या नवऱ्याने त्याच्या डिझायनिंग आणि त्याचं डिझायनिंग स्किल्स आहे ते शेतीमध्ये नैसर्गिकरित्या कुठल्या म्हणजे आपलं अन्न आहे आणि आपल्या भोवती वावरणाऱ्या प्राण्यांचं आणि पक्ष्यांचंही अन्न आहे हे गृहीत धरून आम्ही शेती करतोय.
आमचंच आणि फक्त माणूस आहे म्हणून माझंच अन्न माझ्या अवतीभोवती पिकेल, बाकीचे सगळ्या बॅक्टेरियाजना, सगळ्या पक्ष्यांना आणि सगळ्या प्राण्यांना गोत्यात आणेल अशी मी शेती करेन, तर असा आमचा विचार नाही. त्यामुळे मी सांगते त्या पद्धतीने शेती करून लाखो रुपये तुम्ही कमवाल, तर ही माझी घोषणाच नाही. माझं तुम्ही जगण्यापुरतं उगवू शकाल आणि तुमच्यात अन्य कौशल्य आहेत, त्या कौशल्याला आणि शेतीला एकत्र आणून तुम्ही उत्तमरित्या जगू तर नक्कीच शकाल. धन्यवाद. धन्यवाद संपदा. देशपांडे सरांसाठी जे बरेच प्रश्न आलेत त्यातले 2 प्रश्न मी आपल्या समोर घेतो आणि मग ते समारोप करतील त्यांच्या म्हणण्याचा. मत देताना मी त्या समोरच्या माणसामध्ये काय पाहिलं पाहिजे असा एक प्रश्न विचारलाय. आणि प्रचाराच्या वेळेला दारू आणि पैशाने मतं विकली जातात, त्याच्या बाबतीत व्यक्तिगत पातळीवर मला काय करता येणं शक्य आहे. आणि तिसरा शेवटचा प्रश्न असा आहे की थेट राजकारणात न जाता अप्रत्यक्षपणाने मला लोकशाही संवर्धनासाठी काही करता येईल का? एक प्रश्न घेतो मी. पहिला प्रश्न जो विचारला, आपण कुठले गुण उमेदवारामध्ये पाहतो. तुम्ही जेव्हा तुमच्या जोडीदाराची निवड करता त्याला तुम्हाला कोणाला शिकवायला लागतं का की माझी बायको कशी असावी, माझा नवरा कसा असावा? मला वाटते तुम्हाला हे उपजत आहे. तुम्ही एखाद्या दुकानात गेला आणि तुम्हाला शर्ट किंवा पॅन्ट घ्यायची आहे, तर तुम्ही पाहता ना कसा पोत आहे का बरोबर, त्याचा कलर बरोबर आहे का, त्याचा फिट बरोबर आहे का. मग आपण एवढ्या गोष्टीसाठी एवढा विचार करतो, तर मला वाटतं ती क्षमता तुमच्यामध्ये निश्चित असेल की आपला प्रतिनिधित्व करणारा उमेदवार हा कसा असावा, की ज्याच्यावर आपली प्रगती, आपला विकास, केवळ आपलाच नव्हे तर आपल्या भविष्याचा विचार, आपल्या मुलाबाळांचा भविष्याचा विचार निश्चितपणे तुमच्या डोक्यात आला पाहिजे. आणि मला वाटतं ही साक्षरता होण्याची गरज आहे. मी त्याचं काही उत्तर द्यावं असा विषय नाही आहे. मला वाटतं ही सगळ्या आपल्या लोकांना उपजत आहे. निवडणूक आयोगाचा फक्त एवढा भर असतो की जे उमेदवार उभे आहेत त्याच्याबद्दलची सगळी माहिती लोकांना उपलब्ध व्हावी, की ज्याच्या आधारे ते त्यांचा निर्णय घेऊ शकते. म्हणजे त्याच्या नावावर संपत्ती किती आहे, त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहे. त्यामुळे तुम्ही ठरवू शकाल की तुम्हाला कसे उमेदवार निवडायचे आहे. दुसरं जे ऍप आहे की जिथं आपण निवडणूक विभागाने सुद्धा केलेलं आहे की जेव्हा अशा पद्धतीच्या माल प्रॅक्टिसेस चालतात, आपल्याला कळतो त्यावेळेला याचं महत्व आपल्याला समजेल. माझ्या नळाला पाणी का येत नाही, रस्त्यावर खड्डे का आहेत, असे प्रश्न तुम्हाला पडत नाहीत का? पण हे प्रश्न पडले त्यावेळेला तुम्हाला हा विचार माहिती पाहिजे की ज्या क्षणी आपण आपले 500-1000 रुपयामध्ये हे खरेदी करतो, ते आपलं मत खरेदी करतात,
त्यावेळेला आपल्याला बोलण्याचा अधिकारही आपण गमावलेला असतो. मला वाटतं ही जागृती मोठ्या प्रमाणात होण्याची गरज आहे की आपण जेव्हा मत विकतो ते विकलेलं मत म्हणजे तुम्ही तुमचं विकलेलं भविष्य आहे, आपल्या मुलाबाळाचं भविष्य तुम्ही विकलेलं आहे, याची जाणीव जेव्हा होईल त्यावेळेला मला वाटतं आपण स्वतः कोणी असा विचार करणार नाही. आणि तिसरा प्रश्न होता की राजकारणात न जाता मला लोकशाही सुदृढ करण्यासाठी काम करता येईल का? मला वाटतं लोकशाही फक्त राजकारणी लोक जिवंत ठेवू शकत नाहीत किंवा त्याची वृद्धी करू शकत नाहीत. आज आपण इथे पाहिलेलं आहे हे सगळे पॉलिटिशियन नाही आहेत, परंतु आपापल्या परीने हा विचार त्यांच्या स्वतःमध्ये पहिल्यांदा आणि आपण जिथे इंटरॅक्ट करतो त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ते पसरवत आहेत. मला वाटतं हे सुद्धा लोकशाही वाढवण्यासाठीचं त्यांचं महत्वपूर्ण पाऊल आहे. साध्या कुटुंबामध्ये जेव्हा पालक आपला मुलगा आणि आपली मुलगी ज्याला समान वागणूक देतात त्यावेळेला तो कुटुंब प्रमुख लोकशाहीचीच रुजवण त्या ठिकाणी करत असतो. त्याला पॉलिटिशियन व्हायची काही गरज नाही. मला वाटतं हे प्रत्येकाने जर आपापल्या ठिकाणी जर करू शकतो तर त्याला पॉलिटिशियन कशाला व्हायचं ते प्रत्येकाचं फील्ड नाही आहे, पण प्रत्येक लोकशाही बळकट करण्यासाठी निश्चित करू शकतो असा दृढ विश्वास किंबहुना मला आहे आणि आपल्यामध्ये तो व्हावा अशा पद्धतीची एक छोटीशी अपेक्षा आहे. धन्यवाद सर. समारोपाकडे जाण्याच्या अगोदर 2 स्पर्धा आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं घेतल्या होत्या. त्यांच्या पुरस्कारांचं वितरण आपण करू आणि त्यानंतर या कार्यक्रमाचा समारोप होईल. पहिली जी स्पर्धा आहे ती रांगोळी स्पर्धा आहे आणि त्या रांगोळी स्पर्धेमधला उत्तेजनार्थ क्रमांक मी आता घोषित करणार आहे. पण त्याआधी मी जिल्हाधिकारी श्री किशोर तावडे आणि सहमुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर यांना विनंती करतो की त्यांनी हे पुरस्कार देण्यासाठी व्यासपीठावर यावं. उत्तेजनार्थ क्रमांक आहे ऐश्वर्या मंगेश महाले आणि रुजुता उमेश पवार. या दोघींनी इथे असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. ऐश्वर्या मंगेश महाले, रुजुता उमेश पवार किंवा त्यांच्या जवळच्या मैत्रिणी आणि जवळचे मित्र हे जे कोणी प्रतिनिधी उपलब्ध असतील त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तिसरा क्रमांक आहे अथर्व विलास परब. अथर्व विलास परब. अथर्व विलास परब आलाय का किंवा त्याच्या वतीने कोणी येतंय का? हो, अथर्वच्या वतीने त्याचा पुरस्कार घेण्यासाठी येणाऱ्या प्रतिनिधीचं स्वागत आहे. सर या. पारकर. द्वितीय क्रमांक आहे अनंत सुहास केरकर. अनंत सुहास केरकर आहे का उपस्थित? प्रथम क्रमांक आहे समीक्षा सुनील मेस्त्री. समीक्षा सुनील मेस्त्री हजर आहे का? पोस्टर स्पर्धा आहे जी आंतर महाविद्यालयीन होती, त्यात 5वा क्रमांक आहे मिथिल यशवंत जाधव. मिथिल हजर आहे का? मिथिल यशवंत जाधव याचं आपण स्वागत करूया. त्याला 5वा क्रमांक मिळालाय पण म्हणून टाळ्या वाजायच्याच नाहीत असं काही नाहीये. चौथा क्रमांक आहे सेजल कुबल. सेजल कुबल, यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. तिसरा क्रमांक आहे अथर्व विलास परब.
हा कुणीतरी फारच गुणी मुलगा दिसतोय की ज्याला दोन्ही ठिकाणी पुरस्कार आहे पण तो उपस्थित नाहीये. द्वितीय क्रमांक आहे दर्शना जयंतीलाल पटेल, विक्टर डांटस लॉ कॉलेज कुडाळ. दर्शना जयंतीलाल पटेल. आणि प्रथम क्रमांक आहे लतिका महेश धुरी. लतिका महेश धुरी. अथर्व. अथर्व आलेला आहे, आपण त्याचं स्वागत करूया. त्याच्यात तो नाही आलायस का तू? प्रतिनिधी आहेस, ये. प्रथम क्रमांक आहे लतिका महेश धुरी, ती आली आहे. अथर्वचा प्रतिनिधी त्याचा पुरस्कार घेतोय. लतिका महेश धुरी याच कॉलेजची विद्यार्थिनी आहे. यानंतर मी या आपण दोघेही थांबा. यानंतर मी या संस्थेचे अच्युत भोसले सावंत यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो. हा जो कार्यक्रम आहे तो त्यांच्या सहकार्याशिवाय घडू शकला नसता. आणि कोकणामध्ये राहून अशा प्रकारच्या रचनात्मक कार्य ज्याचा उल्लेख मगाशी बऱ्याच वक्त्यांनी केला आहे, एक छोटासा उल्लेख मी करतो. ती फ्रेम सर 2 मिनिटांनी द्या. हा छोटासा उल्लेख अगोदर करतो की भुवनेश्वर मध्ये अच्युत सामंता नावाचे बिजू जनता दलाचे खासदार आहेत आणि त्यांचा कलिंग इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस नावाचा अतिशय मोठा कॅम्पस आहे. म्हणजे बहुधा चांगलं काम करणाऱ्या माणसांचं अच्युत असं नाव असतं असं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः कोकणामध्ये अच्युतराव पटवर्धनांपासून या प्रकारच्या नावाची परंपरा आहे. मी अच्युत सामंतांचं मनपूर्वक आभार मानतो देशपांडे साहेबांच्या संपूर्ण टीमच्या वतीने की तुम्ही इथे नसतात तर आम्हाला इतका देखणा कार्यक्रम करता आला नसता. धन्यवाद. आपण शेवटची समारोपाची 2 मिनिटं मी बोलणार आहे आणि मग आपण हा कार्यक्रम संपवतो आहोत. महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारणपणे असं म्हटलं जातं की आपला समाज तमाशाने बिघडत नाही आणि कीर्तनाने सुधारत नाही. त्यामुळे परिसंवादाने तो सुधारेल का हे कार्यक्रमाचा संवादक असून सुद्धा मला खात्रीलायकरित्या सांगता येत नाही. पण मग आपण हे का करतो तर जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणून आपण हे करतो. जगात माणसं वाईट खूप सातत्याने करतायत, त्यामुळे चांगलं करणाऱ्या माणसांनी सातत्याने करत राहिलं पाहिजे आणि सरकारनं तर ते अधिक केलं पाहिजे. याचं कारण सरकारकडनं लोकांच्या अपेक्षा खूप आहेत आणि सरकार करत असलेल्या चांगल्या गोष्टी पण कमी आहेत. त्यामुळे सरकारनं खूप सातत्यानं खूप चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. हे जे काही तुम्ही इथे ऐकलत ते तुमच्या मित्रमैत्रिणींशी बोला. तुम्ही जे काही प्रश्न आम्हाला दिलेत आणि जे प्रश्न आम्ही विचारू शकलो नाही त्यातनं आमच्या पुढच्या कार्यक्रमातल्या काही गोष्टी आम्हाला सापडू शकतील, काही गोष्टींची बीज सापडतील. आणि मगाशी प्रकाश परब म्हणाले त्याप्रमाणे एखादा माणूस, एखादा क्षण, एखादा फोटो
ह्या गोष्टी माणसाच्या मनात आयुष्यभर रुंजी घालतात आणि तुम्हाला विचार करायला प्रवृत्त करतात. हा कार्यक्रम तुम्हाला तशाच पद्धतीने विचार करायला प्रवृत्त करेल असं मी मानतो. यानंतर उपनिवडणूक अधिकारी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी आभार मानणार आहेत आणि त्यानंतर पल्लवी जाधवकडे मी सूत्र सोपवणार आहे, कारण फोटोचं मॅनेज करण्याचं कसब तिच्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही व्यक्तिगत पातळीवर मुख्य निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी, सगळे वक्ते यांच्याबरोबर जरूर फोटो काढा. कारण आता रेने देकार तसं म्हणाला होता की आय थिंक देअर फॉर आय एम, मी विचार करतो म्हणून मी आहे. आताच्या पिढीचं घोषवाक्य आय क्लिक देअर फॉर आय एम, मी फोटो क्लिक करतो म्हणून मी अस्तित्वात आहे, अशा प्रकारचं आहे. त्यामुळे जरूर फोटो काढा, भरपूर फोटो काढा. फक्त ते फोटो खरे राहू द्या. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांबरोबर फोटो काढलात तर आज मी सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकाऱ्यांशी विकास प्रश्नांवर चर्चा केली असं खाली लिहू नका. किंवा श्रीकांत देशपांड्यांबरोबर फोटो काढलात तर महाराष्ट्रातल्या निवडणुकीचं चित्र सुधारण्यासाठी काय करता येईल याबद्दल मी आज श्रीकांत देशपांड्यांना मार्गदर्शन केलं असं खाली लिहू नका. कारण खरं लिहिणं हा लोकशाहीचा गाभा आहे. एवढं आपण शिकूया. यानंतर मी उपजिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांचे आभार मानावेत आणि मग सगळी सूत्र पल्लवीकडे जातील. धन्यवाद. नमस्कार. आज शिक्षक दिनानिमित्त आयोजित लोकशाही गप्पा भाग 11 लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण या विषयावरच्या परिसंवाद कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले वक्ते श्री शमशुद्दीन अत्तार, त्याचबरोबर डॉक्टर प्रकाश परब, श्री इंद्रजित खांबे, श्री वंदना करंबळेकर तसेच श्रीमती संपदा जोगळेकर यांनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहून आपले बहुमूल्य वेळ दिला. त्याचबरोबर लोकशाहीबद्दलची आपली परखड मतं या ठिकाणी व्यक्त केली. त्यामुळे मी सर्वप्रथम त्यांचा आभार या ठिकाणी मानतो. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामधले युवा इन्फ्लुएन्सर जे सोशल इन्फ्लुएन्सर आहेत त्यामध्ये श्रीमती जुईली पांगम, श्री पंकज दळवी, श्री प्रकाश गावडे, श्री हसन खान यांनी पण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे या ठिकाणी मी त्यांचं पण आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे संवादक श्री दीपक पवार यांचं पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या यशस्वी होण्यासाठी ज्यांचं आपल्याला प्रमुख मार्गदर्शन लाभलं असे आपले सन्माननीय श्री श्रीकांत देशपांडे सर, मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर सन्माननीय श्री किशोर तावडे, जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी सिंधुदुर्ग, तसेच श्री मनोहर पारकर, उपसचिव तथा सहमुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सहआयोजक म्हणून सहभागी झालेले श्री अच्युत भोसले व त्यांचे सहकारी पाठक मॅडम, त्याचबरोबर ह्या कॉलेजचे प्राचार्य विजय जगताप सर, गजानन भोसले सर, सत्यजित साठे सर व रमण माने सर यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्यांनी मागच्या 15 दिवसापासून या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये खूपच सहकार्य केलेलं आहे आणि आपल्या कार्यक्रमाच्या यशस्वी होण्यासाठी भरीव योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये जे वेगवेगळे डिझाईन्स आणि जे काय क्रिएटिव्ह तयार करण्यासाठी जे स्टेट लेवलची स्वीप टीम आलेली आहे त्यामध्ये श्रीमती साधना गोरे व श्रीमती पल्लवी जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मागच्या 7 दिवसापासून सहकार्य केलेले माझे सर्व सहकारी अधिकारी आणि कर्मचारी लोकांचे मी या ठिकाणी आभार मानतो. याचबरोबर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वेगवेगळ्या कॉलेजचे सहभागी झालेले प्राचार्य व नोडल ऑफिसर यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले पत्रकार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कार्यक्रमासाठी ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम होता या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सर्व विद्यार्थी यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि यानंतर आपण जे व्हॉलंटियर आहेत, जे पथनाट्यामध्ये सहभागी व्यक्ती आहेत किंवा रांगोळी आणि पोस्टर याच्यामध्ये सहभागी होऊन त्यांना बक्षिसं मिळालेली नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या कॉलेजमार्फत आपण प्रमाणपत्र वितरित करणार आहोत. हे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी सर्व वक्त्यांना विनंती करते की त्यांनी एक ग्रुप फोटोसाठी इथेच उभं राहा. मी पारकर सर आणि जिल्हा नाही आई, बेटा काळजीपूर्वक पैसे खर्च कर. समजाव याला बनी.